गणपतीचं रेखाटन करण्याचं वेळ लागलं कुठून? गणपती वेगवेगळ्या प्रकारचे बघत होतो आणि मी म्हटलं अरे असं काहीतरी हे काहीतरी वेगळं आहे, नवीन आहे. एका अक्षरात नव्हतं, म्हटलं नावातला का नाही. तर तिथे मी ठरवलं की हे आपण करणार. ऑक्टोबर 2015 काहीतरी असं विशेष घडलं. माझ्या आयुष्यातला मोठा सोन्याचा दिवस आहे. सचिन सर त्यांच्याकडे एक साईन मिळाली, त्यांच्या नावातला त्यांना गणपती दिला. अजून 2 आर्ट आहेत जे त्या दिवशी मी पूर्ण देईन. कुठले ते? MS धोनी सरांचं आहे आणि एक विराट कोहली. आणि कुठल्या कुठल्या सेलिब्रिटीचं बनवलं? रोहित शर्मा सर आहे. स्वतःचं आर्ट एवढं जगभर प्रसिद्ध होते हे बघून खूप आनंद वाटला. दाखवा ना जरा करून कसं करतात ते आम्हाला. तो हा म आहे, तो चेहऱ्यामध्ये बनेल. अरे वा, त्याचं जे इन्स्टंट सुचतंय हा, हीच प्रॅक्टिस आहे. फार सुंदर आहे. दाखवूया ना आपल्या प्रेक्षकांना. प्रत्येक अक्षर त्याचं वळण कसं साकारता कागदावर. गणपतीचा शेप तो अथांग आहे. अक्षरातनं त्याला गणपती दिसला, गणपती झाला. आता ही कला मी जवळजवळ 13 वर्ष झाले करतो. 25-30 हजाराच्या वरती आर्ट केले. 25-30 हजार? असं कधी झालंय का की केलं आर्ट आणि ज्याला दिलं त्याला पसंत नाही पडलं? की एका सेलिब्रिटीला आर्ट द्यायला गेलो, कोरिओग्राफर आहे, त्याच्याकडे सांगितलं. 2-3 दिवसापूर्वी आर्ट दिलेलं, तर ते आर्ट काही दिवसांनी कचऱ्याच्या डब्यात मिळालं. त्याला मी ते आर्ट दिलं, चप्पल काढली, डोक्याला ते गणपतीचं आर्ट लावलं. मेरे गाडी में रखना, इसको कुछ होना नहीं, काच बीच तुटेगा तो तू रे को देख लूंगी. माझ्या आर्टची कमाल आहे म्हटलं. माझं आर्ट कचऱ्या डब्यात कधीच नाही जाणार. कोण होती ती कोरिओग्राफर? मी पहिलंच अक्षर केलं ते आई या नावातलं केलं. 5 वर्ष मी वेगळं राहायचो. असं काही 5ला घर सोडायचं, रात्री 9ला यायचं. तो जो टाइम होता ना, तो टाइम मी खूप जवळनं पाहिलंय. ठरवलं की नाही, सुरुवात तुझी याच अक्षरापासून. गणपतीनंतर जर कोण असेल तर ती तीच आहे. एखादं नाव काढायचं स्वप्न अजून अर्धवट राहिलंय. नमस्कार. आज सर्व काहीमध्ये आपल्याकडे खास पाहुणे आलेले आहेत. अक्षर गणेश कलाकार अभिषेक चिटणीस. एखाद्या नावामध्ये जी अक्षरं असतात ना, त्यातल्या रेषांमधून ते साक्षात गणपतीचं दर्शन घडवतात. अगदी सचिन तेंडुलकर, रोहित शर्मापासून आलिया भट, अक्षय कुमार यासारख्या सेलिब्रिटीज त्यांच्या कलेच्या निस्सीम चाहत्या आहेत. आजोबांकडनं आलेला वारसा, आई वडिलांनी केलेले कष्ट आणि ह्यांची तळमळ, त्यांची कामावरची निष्ठा आणि त्यांनी मिळवलेलं त्यांच्या कलेतलं प्रावीण्य, हा त्यांचा प्रवास अतिशय प्रेरणादायी आहे. हा एपिसोड तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला अभिषेकजींकडनं जाणून घेऊया की त्या सुंदर वळणदार रेषांमधनं ते कसा गणपती साकारतात ते. नमस्कार अभिषेकजी, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. तुमचं मी इंस्टाग्राम बघत होते काल, तर त्याच्यामध्ये तुम्ही 28 ऑक्टोबर 2015 काहीतरी असं विशेष घडलं त्या दिवशी. म्हणजे तुमच्यासाठी तो खूप महत्त्वाचा दिवस होता असं लिहिलं आहे. तर काय घडलं नेमकं त्या दिवशी? तो ॲक्च्युली माझ्या आयुष्यातला मोठा सोन्याचा दिवस आहे. कारण क्रिकेटचा जो देव आहे, जो आपल्या सर्वांसाठी, भारत देशासाठी, सचिन सर, त्यांना मी भेटलो होतो. आणि जी माझी अक्षर गणेश कला आहे, जे मी नावातनं गणपती जे साकारतो, तो त्यांच्या नावातला गणपती होता. क्रिकेट मला पुढे कंटिन्यू करता नाही आलं, पण ज्या माणसाला भेटायचं आहे ते स्वप्न माझ्या क्रिकेटचाच एका रायवल मित्राने, जो शाळेतनं माझ्यासमोर रायवल्स होता, त्याने ते स्वप्न माझं पूर्ण केलं. सो तो एक 7 मिनिटाचा इन्सिडन्स आहे. मी कसा तिथे 2-3 तास उन्हामध्ये थांबलो, नंतर ती 7 मिनिटं मला मिळाली त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याशी कॉन्व्हर्सेशन करायला. त्यांनी विचारलं कुठून आलास, काय करतोस, क्रिकेट खेळायचास का, वगैरे वगैरे. मग त्यांच्याकडे एक साईन मिळाली, त्यांच्या नावातला त्यांना गणपती दिला. आणि हे जे मित्राने मला जी मदत केली, त्याचं नाव विनीत जुळप म्हणून आहे, तो त्याने ती हेल्प आउट केली. आणि मग पुढे आणखीन कुठल्या कुठल्या तुम्ही क्रिकेटर्स असं अक्षर गणेश कला केली? आत्ता 2 वर्षापूर्वी सूर्यकुमार यादव आहेत, त्यांना पण असंच एका प्रॅक्टिस सेशनच्या दरम्यान मी गेलेलो. तिथे अंकुश जयस्वाल आणि विनीत, सेम इन्सिडन्स, त्यांनी हेल्प आउट केली. सो त्याला काही माहीत नव्हतं. तर हा असा काय प्रकार त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही ना, की नावातले गणपती काय असतात. सो त्यांची एक मी थीम तयार केलेली की भारताचा झेंडा असेल, त्या झेंड्यासमोर त्यांचा तो नावाचा गणपती असेल. तो त्यांना समजवला.
सो ते समजवल्यानंतर त्यांच्या जे रिॲक्शन्स होत्या की असं पण काही असं माहिती नव्हतं आम्हाला, पण तू आम्हाला हे दिलंस, तर ह्याच्यासाठी आम्ही खूप भाग्यवान समजतो स्वतःला. आणि एक लास्ट इयरचा एक तो मोठा इन्सिडन्स आहे माझ्या आयुष्यातला की जी इंडिया क्रिकेट वर्ल्ड कप जिंकली त्याच्या अगोदर IPL चालू होतं. सो त्या IPLच्या वेळेला प्रॅक्टिस सेशनच्या दरम्यान रोहित शर्मा सर आहेत, त्यांना मी आर्ट दिलं. आणि ते आर्ट देताना पण असंच की त्यांची प्रॅक्टिस मॅच होती, तर समथिंग असं प्रॅक्टिस सेशन होतं, तेव्हा ते आर्ट मिळालं, द्यायची संधी मिळाली. तेव्हा ओंकार जाधव आहे, प्रशांत जंगम आहेत आणि अंकुश जयस्वाल आहेत, त्यांनी ती मदत केली. त्यांनी वानखेडे स्टेडियमच्या बाहेर मी हे आर्ट दिलं. त्यांची प्रॅक्टिस सेशन संपून ते आले बाहेर, त्यांना सांगण्यात आलं की असं असं एक आर्ट आहे, एक मुलगा आला आहे, मराठी मुलगा आहे, त्याला तुम्हाला द्यायचं आहे. तर त्यांनी आले, त्यांनी बघितलं, त्यांना म्हणलं हे काय आहे, तुम्ही काय करता? म्हटलं तुमच्या नावातला गणपती आहे. आणि तो गणपती असा होता की तो त्यांचा जो जर्सी नंबर आहे 45, त्या 45वरती बसलेला तो क्रिकेटची बॅट घेऊन वगैरे त्या कन्सेप्टनुसार मी तो गणपती केला होता. आणि मग तो त्यांना दिला. तर ते म्हणाले की खूप छान आहे, किती वर्ष झाले करताय वगैरे सगळं विचारलं. आणि त्यांनी ते गिरवलं, जे मी ड्रॉ केलेलं तर त्यांच्या हाताने त्यांनी असं गिरवून बघितलं की अरे कसं दिसतंय हे. मग त्यांनी शर्मा लेटरवरती गिरवलं आणि मग त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि हसले. तर त्यांना मी एक त्यावेळेला एक म्हटलं की मला IPLचं माहीत नाही, म्हटलं IPL दरवर्षी कोण ना कोण वेगळं वेगळं जिंकतं, पण या वाटलं मग वर्षी जर T20 वर्ल्ड कप येतोय, तो होप्सो तुम्ही जिंकाल आणि आपल्या भारताकडे ही ट्रॉफी येईल, जे इंडियाचं सुखा जे आहे म्हणतोय सध्या सगळे आपण, तर ते पूर्ण होईल. आणि ते लकीली आता ते माझ्या थ्रू झालं की परमेश्वराची कृपा मला माहीत नाही. मी त्यांना ते आर्ट दिलं, काही महिन्यांनी T20 वर्ल्ड कप सुरू झाला, इंडिया फायनलला गेली आणि इंडियाने तो वर्ल्ड कप जिंकला. सो मी त्या गोष्टीसाठी स्वतःला एक लकी पण समजतो. मे बी ते असू शकतं, मे बी नसेल, त्यांची मेहनत तो ऑब्व्हियसली आहे, पण एक लकी चार्म म्हणतो ना आपण स्वतःला, पण आपण देऊ शकतो क्रेडिट थोडंसं काय होईना तसं. मला असं वाटतं मग आता सगळे क्रिकेटर्स लाईन लावतील, काय T20 आहे, वर्ल्ड कप आहे, टेस्ट मॅच आहे, की चला आधी पहिले ह्यांच्याकडनं आर्ट करून घेऊया. हो, हो. म्हणजे त्या इन्सिडन्सनं म्हणजे तेव्हा जे मी आर्ट दिलं ना, आणि जेव्हा फायनल होती, त्या फायनलच्या अगोदर मी अजून एक आर्ट प्रिपेअर केलं, जे 11 नावं आहेत. जेव्हा ती इंडियाची जी पूर्ण टीम आहे, त्या सगळ्यांचे जे नेम्स आहेत, त्या नेम्सचा एकत्रित गणपती केला होता. ओ, त्या सगळ्यांचा सगळ्यांचा आहे तुमच्याकडे अजून? आहे. बरं, मग आणि तो मी पोस्ट केला. मग लोकांनी तो गणपती एवढा व्हायरल केला की तो सगळ्यांपर्यंत पोहोचला. मग ते लोकांनी शेअरिंग वगैरे केलं. मग तो एक म्हणजे म्हणतात ना की स्वतःचं आर्ट एवढं जगभर प्रसिद्ध होतंय, हे बघून खूप आनंद वाटला. कारण वेगळीच आहे ना ही कला. आणि रोहित शर्मा, सचिन ह्यांच्याकडून झाल्यावर आणखीन कुठल्या इंडियन किंवा बाहेरच्या कुठल्या क्रिकेटरनी तुम्हाला अशी रिक्वेस्ट केली का? बाहेरच्या क्रिकेटरने नाही, पण अजिंक्य राणेंना मी आर्ट दिलं होतं. अजिंक्य राणेसमोर मी स्वतः शाळेत असताना क्रिकेट खेळलो पण होतो. आठवत होतं का त्यांना? त्यांना मी तो फक्त इन्सिडेंट सांगितलं की आपण माटुंग्याला वगैरे 1-2 मॅच खेळलोय अगेन्स्ट समोरासमोर वगैरे. तर अच्छा हो का, तर एवढे वर्ष तो खेळला आहे, त्याच्यानं तो बराच कालावधी गेला ना, ते पटकन मेमराईज नाही होत. सो असं होतं. आणि शार्दूल ठाकूरला दिलं, त्याच्यानंतर तुषार देशपांडे त्यांना दिलं, त्यांना आवडलं सगळ्यांना आर्ट. आणि अजून 2 आर्ट आहेत जे त्या दिवशी मी पूर्ण देईन, ते माझं मोठं स्वप्न असेल. कुठले ते? एक MS धोनी सरांचं आहे आणि एक विराट कोहली. हे 2 आर्ट पण ते काढून तयार आहेत? रेडी आहेत. काय थीम काय आहे? ते विराट theme कोहलीची थीम काय आहे? की म्हणजे थीम तयार आहे? पॅशनेट आहे. तो गणपती आता पॅशनेट कसा दिसू शकेल, हां. ती एक वेगळी गंमत आहे. आणि MS सरांचं एक आहे की त्यांच्या हातात ज्या ट्रॉफ्या आहेत, त्या ट्रॉफ्यांना घेऊन तो गणपती कसा दिसू शकेल किंवा त्याच्यामध्ये उंदरांची कन्सेप्ट काय असेल, काय असेल? कशी असेल ते आता बघायचं दिल्यावरती. अच्छा, म्हणजे तुम्ही आधी त्यांची भेट घेणार, मीटिंग ठरवणार आणि मग करणार. मग बनवून ठेवलेलं आहे. अच्छा, ठेवलंय ऑलरेडी? हे ॲक्च्युली प्रिपेअर सगळं केलेलं आहे. सो ज्या दिवशी मला कॉल येईल की अभिषेक ये, तुझं असं असं होतंय, त्या दिवशी ते असेल, लोकांच्या समोर दिसेल लगेच. या 2 लोकांचा नंबर लागायचा आहे. हां, म्हणजे अशीही स्वप्न आहेत. म्हणजे काय, एक रोहित शर्मा सरांचं स्वप्न पूर्ण झालं, मुंबईकर आहे म्हटल्यावर, मुंबईचा राजा त्याला म्हणतात. आणि असे बरीच स्वप्न आहेत, म्हणजे बॉलिवूडमध्ये पण आहेत काही हां, स्वप्न. बॉलिवूडमध्ये तुम्ही बऱ्याच जणांना दिले, त्या सांगा ना. कारण लार्जर दॅन लाईफ दिसत असतात हे स्टार्स, पण जेव्हा एक फॅन मोमेंट येते, म्हणजे तुम्ही हे वेगळंच आहे. आणि नाही का, नुसतं चित्र काढणं वेगळं आणि एक थीम घेऊन गणपतीचं त्यांच्या अक्षरातनं काढणं, तर अशा बॉलिवूडच्या आहेत का काही? बॉलिवूडचं म्हणजे कसं सांगू आता तुम्हाला की DY पाटीलला तेव्हा क्रिकेटच्या मॅचेस असायच्या, सेलिब्रिटी क्रिकेट लीग. सो तिथे राहुल सर म्हणून एक आहेत, तर त्यांनी मला बोलवलं होतं की रितेश सरांचं आर्ट तू बनवशील का? म्हटलं बनवेन, वेळ नाही लागणार त्याला. ठीक आहे. आणि अजून कोणाचं म्हणायचं, अजून 2 नावं होती तिथे, कपिल शर्मा आणि सलमान खान वगैरे. तर ते बनवलं,
त्याच्या अगोदर माझं आणि त्यांचं एक कॉन्व्हर्सेशन झालं होतं की तू हे सेलिब्रिटीचे आर्ट फ्री ऑफ कॉस्ट देतोस का? म्हटलं हां. कसाला? कसा खर्च मॅनेज करतोस? आणि ह्याला प्रिंटिंगला फ्रेमिंगला खर्च येतो. तर ते एक झालं. मग त्यावेळेला त्यांनी मला एक काय म्हणतात त्याला माहीत नाही, पण तो जो खर्च मॅनेज करायचा असतो ना, तर त्यांनी मला एक बंद पाकीट दिलं माझ्या हातात. कोणी? त्या राहुल सरांनी. तर ते दिलं आणि मग ते घरी जाऊन मी उघडलं. आईला दिलं पहिले. आईला म्हटलं देवरात ठेव, मला काहीतरी मिळालं आहे. त्यांनी ते बघितलं. त्याच्यामध्ये काही अमाऊंट होती एक्स अमाऊंट होती. ते म्हणाले, मी त्यांना विचारलं की हे का पाठवलं? तुझा जो फ्रेमचा खर्च आहे ना, हा काही वर्षांसाठी तू ह्या पैशातनं वापर. तर तिथून ती एक सेलिब्रिटीवाली जर्नी सुरू झाली. पण तेव्हा कोणाचं काढलं? तेव्हा रितेश देशमुख सरांचं हां. दिलं. सलमान खान सरांचं देता नाही आलं फॉर सिक्युरिटी रिझन. आहे तसंच आता. हां, सलमान सरांचं पोचतं आर्ट नाही मी केलं. जवळजवळ 2013 पर्यंत ते बनवलं होतं. अजून ते तसंच आहे तसं आहे. मग त्याच्यात काय अजून बदल नाही काहीच केले? नाही बदल. त्याच्या मागची थीम काय होती? म्हणजे हा जाईल ना सलमानपर्यंत पॉडकास्ट, नक्की तुम्हाला येईल बोलवणं. त्याची थीम काय होती? म्हणजे मला काय जाणून घ्यायचं आहे की तुम्ही सेलिब्रिटीज, आता क्रिकेटचं तर मला तुम्ही कळलं की विराट कोहलीचं त्याची ती पॅशन किंवा धोनीचं, म्हणजे त्याच्या मागे तुमचं जे क्रिकेट प्रेम आहे ते त्याच्यातनं व्यक्त होतंय नाही का? मग हे बॉलिवूड स्टारचं करताना त्याच्या मागे काय थॉट प्रोसेस असते? बॉलिवूडचं कसं आहे, माझं जेवढं त्यांना आता त्यांची लँग्वेज आणि माझी लँग्वेज ही थोडी वेगळी आहे. काही लोकांना इंग्लिशच समजतं, काही हिंदी प्रिफर नाही करत. सो तो मी थोडं सिम्पल ठेवायचा प्रयत्न करतो त्यांच्यापर्यंत. काही लोकांना अगदीच वाटलंच मला की नाही, हा माणूस माझा एकदम फेवरेट आहे. सो मी त्याला तसं देतो. जसं अक्षय कुमारचं होतं की त्याचं स्टेज नेम आहे अक्षय कुमार आणि त्याचं रिअल नाव आहे राजीव भाटिया. सो त्या दोन्ही फ्रेम मी त्याला दिल्या होत्या. अच्छा, खरं आणि हे असं. ओके. मग त्याची थीम काय होती? सिम्पल होतं, बेसिक आणि सिम्पल साधा. कारण तो एकदम शांत म्हणजे आहे अक्षय कुमार तसा स्पोर्टिंगवाला माणूस. पण मला जर त्यांना सांगायचं आहे आणि त्या 1.5 मिनिटात जर मला त्यांना इलॅबरेट करायचं आहे, सो त्या गर्दीमध्ये त्या ॲटमॉस्फिअरमध्ये मला ते सांगता आलं पाहिजे, त्या गोंगाटामध्ये. सो त्यांना ते कळणं पण गरजेचं आहे, हे काय आहे. एवढा तो टाईम नाही, कारण त्यांच्याकडे वेळ तेवढा नसतो. मला किती समजवायचं आहे त्यांना ते. त्यांना एक समजवण्यासारखं मी ते सिम्पलच ठेवायचा प्रयत्न करतो. आणि थीम आर्टचा जो प्रकार तो वेगळा आहे, तो मी तुम्हाला थोडं नंतर सांगतो. म्हणजे असं हां. आणि सलमान खानचं काय कसं काढलं होतं? सलमानचं सिम्पल आहे, तो पेंटर आहे. तो पाठीमागे ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगचा जो एक फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये. कारण तो जो पेंटिंग्स करतो सलमान खान ॲक्टिंगच्या व्यतिरिक्त, तर पेंटिंग त्याची हॉबी आहे. तो त्या ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगचा बॅकग्राऊंड आहे त्याला. त्याच्यावरती तो म्हणजे ओपन झालेला गणपती आहे. तो कसा आहे, ओपन फेस आहे, उडती सोंड आहे, नाचणारा गणपती आहे. तो नाचण्यामध्ये पण सलमान खानला कोण मागे पकडू नाही शकत असं. तो तसा आहे, तो डान्सिंग गणपती म्हणतो आपण त्याला. आणि कपिल शर्माचं? कपिल शर्माचं पण तसंच आहे. तो जो आता जो शो चालू होतो त्या शोप्रमाणे तो बनवलेला गणपती आहे त्या हिशोबातला. आणि कुठल्या सेलिब्रिटीचं बनवलं? कपिल शर्माच्या वेळेला मी एक त्यांना स्पेशली दिलं होतं. म्हणजे मला सांगायला खूप अभिमानाने वाटतं की बॉलिवूडचे जे कलाकार आहेत, असं आपल्याला वाटतं की ते ॲरोगंट आहेत किंवा समथिंग. तसं नाही आहे. कारण आलिया भट, कपिल शर्मा आणि अर्जुन कपूर आहे. त्या शोला मी गेलो होतो. माझा मित्र आहे चेतन म्हणून. त्याने मला सांगितलं की असं असं तुला आर्ट बनवायचं आलिया भटचं वगैरे, तर तू थांबशील का? पण म्हणजे किती वेळ थांबायचं आहे? तुझ्यात पेशन्स किती आहेत? हे जे आर्ट देतो ना मी, त्या आर्टला देताना समोरची व्यक्ती आणि त्या समोरचा पेशन्स, तुझ्याकडे पेशन्स किती पाहिजे? तू ती किती वेळ थांबू शकतोस त्या माणसासाठी? देव परीक्षा बघत असतो. आणि ती जी 1.5 मिनिटाची मुवमेंट येते ना, ती सगळ्यात मोठी आहे माझ्यासाठी. ती व्यक्ती तुम्हाला वेळ देते एवढ्या रात्री 3:30 वाजता ती माणसं माझ्यासाठी आर्ट घ्यायला थांबली होती. शूट संपल्यानंतर तेव्हा एक फिल्मचं प्रमोशन होतं. त्या प्रमोशनच्या निमित्ताने त्याच्या शोवरती आलेले, कपिल शर्मा शोला. सो तिथे मला त्याने सांगितलं की तुला असं असं आर्ट द्यायचं आहे, तू ये, पण तुला थांबावं लागेल. ठीक आहे, मी थांबतो म्हटलं. तू माझी परीक्षा नको घेऊ. मी हळूहळू बऱ्याच परीक्षा पास करत करत इकडे आलो. सो तिथे ते आर्ट दिलं गेलं आणि मग 3:30 वाजता ते आर्ट देऊन त्या वेळेत 3:30 वाजता रात्री फोटो काढायला माणूस कोण उभा राहू शकतो? त्यांना मी रिक्वेस्ट केली, सर एक फोटो ले लू. घे ना. फोटो घेतला आणि 2 दिवसांनी आलिया भटचा तो जो व्यक्ती आहे त्याला फोन आला होता कि जो आपका बंदा आया था ना, जो आर्ट लेके गणपती का, उसका आर्ट मैंने घर में संभाल के रखा है. आणि त्याने मग ती मला इन्सिडेंट सांगितला की मी म्हटलं की आपण जो विचार करतो एखाद्या माणसाबद्दलचा तो तसा नसतो जोपर्यंत आपण त्याला प्रत्यक्षात नाही भेटत. ऐकिवात आणि बघण्यामध्ये हा जो फरक आहे ना, त्या फरकामध्ये खूप आहे, ते डिस्टन्स खूप आहे त्या गोष्टीसाठी. अक्षय कुमारचं पण तसंच आहे की एक माझी मैत्रीण आहे, तिथे शूटिंग चालू आहे तिच्या बिल्डिंगमध्ये. सो तिला मी सांगून ठेवलं की ह्या माणसाला ज्या दिवशी मी आर्ट देईन ना, माझं मेन स्वप्न पूर्ण, म्हणजे क्रिकेटवालं स्वप्न तर आहेच,
पण अक्षय कुमार आता त्याचे जे पिक्चर्स आहेत ते बाबांपासून आम्ही बघत आलो आहे, बाबांच्या काळापासून. तो माणूस काच फेवरेट, ॲक्शन करतोय, धाडसी आहे, स्पोर्ट्स पर्सन आहे, तो जो हेल्थची मेंटेन करतो तसं. त्याला आर्ट द्यायचं. मग तिने सांगितलं की असं अशी शूटिंग चालू आहे, तू ये. गेलो. मग त्यांची शूट रॅप झालं. त्याच्या जेव्हा चाळीतला त्या लोकांनी सत्कार केला, त्याच्यानंतर मी ते त्यांचा जो मेन सिक्युरिटी आहे श्री म्हणून, त्यांना रिक्वेस्ट करून ठेवले की सर मी असं असं आर्ट आणलं. तर त्यांनी सांगितलं की तू लांब राहा, पण मी तुला देणार संधी. ते दाखवलं आणि तो जो मुवमेंट होता ना, मी पहिला फोन बाबांना केला की बाबा मी शेवटी अक्षय कुमारला आर्ट दिलं. तेव्हा बाबा बोलले की मी तरी नाही, पण तू तरी भेटलास त्या व्यक्तीला. सो तशी ती एक जर्नी आहे बॉलिवूडची. आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये पण बऱ्याच लोकांना आर्ट दिलेत. आलिया भट्टचं काय कसं केलेलं? सिम्पल होतं, म्हणजे जनरल तिचा जो रेड कलर फेवरेट आहे त्याचा यूज केलेला, येल्लो कलर एक आहे तसं. आता मला तेवढं त्यांच्याबद्दल माहीत नाही ना, कारण ती त्यावेळेला न्यूकमर होती. सो त्या गोष्टी माहीत असल्या असतं तर तेवढं मग त्या लेवलला मी केलं. आणि रात्रीपर्यंत द्यायचं आहे तर तो टाईम पण माझ्याकडे कमी होता. जेव्हा मला सांगितलं गेलं मग त्या टाईममध्ये मी जे बसवता आलं तसं मी बसवलं. मग तो आधी तुम्ही रिसर्च करता हां, आणि काही तयार वेळेला करून मी मग देता? काही वेळेला मी रिसर्च करतो. बेसिकली कसं आहे, याच्यात 2 प्रकार आहेत. डिजिटल आर्ट आहे. डिजिटल आर्टमध्ये प्रेझेंटेशन एक वेगळ्या प्रकारे असतं, ज्याच्यात प्रिंटिंग होते आणि मग त्याची फ्रेम करून दिली जाते. आणि लाईव्ह आर्टमध्ये कसं तुमचं पेपरवरती होतं, जे मार्कर्सने काढतो. ते इन्स्टंट एकाला दाखवायला की हे कसं घडतं. पण त्याच्यामध्ये फिनिशिंग हा प्रकार वेगळा. जी प्रेझेंट करण्याची पद्धत आहे ती डिजिटल आर्टमध्ये खूप जास्त चांगली आहे. जे दिसण्यावाईज म्हणा किंवा बाकीचे ॲडिशन जास्त करू शकतो आपण त्याच्यात. मग असं लाईव्ह कोणाला दिलंय का? म्हणजे त्या व्यक्तीच्या असं बाजूला राहून हां, ॲक्च्युअली एका केलंय? मराठी सेलिब्रिटीच्या बाजूला उभं राहून केलं होतं. मनीषा केळकर म्हणून ॲक्ट्रेस आहेत. एक पिक्चर आलेला गंमत जम्मत त्या ह्यांचा, मिलिंद कवडेंचा. तर त्यावेळेला मी सगळ्यांचं आर्ट घेऊन गेलेलो आणि त्यांचं आर्ट नव्हतं आणि मला माहीत नव्हतं की ते येणार आहेत. सो त्यांनी असं बघितलं सगळीकडे आणि मग मला विचारलं, अरे माझं आर्ट? म्हटलं 5 मिनटं द्याल का मला? काय करतो? मी बॅगेतनं पेपर काढला, बसलो, बनवून दाखवलं. तर तू एवढा इन्स्टंट आहेस, मग माझी काय? म्हटलं मला माहीत नव्हतं मॅम तुम्ही आलेत. कारण माझ्याकडनं असं कधी घडलं नाही की एखाद्या सेलिब्रिटीला माझ्याकडनं आर्ट राहून गेलं. एक तर मी त्याला ऑलरेडी दिलेलं असतं आणि एखाद्या सेलिब्रिटीला मी 2-2 वेळा आर्ट देत नाही. पण ते बोलतात, अरे पहिले पण मला मिळालं आहे, परत तू ते देतोय. तर ते बरं नाही दिसत. म्हणजे ही माझी मेंटॅलिटी आहे, बाकीच्यांची मला माहीत. मग मराठीतले असे कुठले आवडते कलाकार की ज्यांना द्यायची संधी मिळाली? संधी म्हणजे आता याचं कसं सांगू, बरेचसे आहेत. म्हणजे आता आणि त्यांचे अनुभव काय? कारण हे जसं आपल्याला वाटतं त्यांना ॲटिट्यूड आहे किंवा नाही ॲटिट्यूड काय असं त्यांना नाही. वाटेल असं? आता कसं सुरुवातीची म्हणाल तर माझी पहिला जो सेलिब्रिटी होता, आता मी जेव्हा फेसबुक वगैरे होतं तेव्हा मी फक्त फेसबुकवरनं मेसेज वगैरे करायचो, बोलायचो. फेसबुकवरती मित्र जमवणं, अनुभव चांगले आले मित्रांचे. तर त्यावेळेला सुनील होळकर सर आहे, ज्यांनी मोरियामध्ये काम केलं होतं संतोष जुवेकरबरोबर. त्यांनी मला सांगितलं की तुला आर्ट द्यायचं आहे ना, तू माझ्याकडे येऊ शकशील का? म्हटलं कुठे यायचं? म्हटलं नायगावला, जे वसईच्या इकडचं नायगाव आहे तिथे. म्हटलं येऊ शकतो. कोणाकोणाचं आर्ट बनवायचं आहे? म्हटलं माझं तर करशील ते मला पण माहिती आहे, अजून एक करायचं आहे. म्हटलं कोणाचं? म्हटलं अतुल परचुरे सर. अतुल परचुरे सर म्हटल्यावरती ते बालमोहन करत आणि मी स्वतः बालमोहन शाळेत शिकलेलं आहे दादरला. म्हटलं पक्का देणार, कारण मी अतुल सरांचं काम खूप बघितलेलं, आवडीने म्हणजे बघायचो, अजून पण बघतो कधी जुने एपिसोड्स वगैरे मिळाले तर. ते ठरवलं, गेलो, आर्ट दिलं. आर्ट दिल्याच्या नंतर मग त्यांनी विचारलं की तू कुठच्या शाळेतला? म्हटलं बालमोहन. अरे वा. आपली एकच शाळा. म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी ते आर्ट जपलं वगैरे, गाडीतनं घेऊन गेले. आणि एक मित्र होता, त्याला ते थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं की त्याचं गाडीच्या मागे ठेवलेलं. तर तो म्हणाला असं का ठेवलं, तुझ्या आर्टला इज्जत नाही का? म्हणजे इज्जत, 2 दिवस थांब म्हटलं. आणि 2 दिवसांनी मला एक्झॅक्टली फोन आला, त्याला कॉल रेकॉर्ड करून सांगितलं की माझं आर्ट त्यांच्या घरामध्ये एका लाईटच्या खाली डिमरमध्ये ठेवलेलं आहे सांभाळून. तू जो समजतोयस ना, तो असा प्रत्येक माणूस नसू शकतो. सो तो एक बरोबर आहे. अनुभव मिळाला. एक आंबट गोड सिरियल होती, त्याच्यामध्ये सर्वाणी पिल्ले मॅम होत्या. त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं मला, ते एकदम लागलं की आम्हाला जे अवॉर्ड्स मिळतात फंक्शन्समध्ये वगैरे, त्या फंक्शनपेक्षा मोठा मिळणारा अवॉर्ड असतो आम्हाला दिला आमच्या नावातला गणपती करून. पण अरे त्यांनी वा. ते पाया वगैरे पडल्या. त्याच्यानंतर एक कोरिओग्राफर आहे अहमद खान, त्यांनी हे आर्ट स्वीकारताना, इवन किरण माने सर, त्यांनी चप्पल काढून हे आर्ट माथ्याला पहिले लावलं, पाया पडले. तर ते बघायला एवढं बरं वाटतं ना की आपल्या कलेला ही जी रिस्पेक्ट मिळते, मेन त्या गणपतीची रिस्पेक्ट आहे. आफ्टर दॅट माझी ती कला येते, कारण गणपतीच्या नंतरच ही कला चालू होते पुढे. तर ते एक आहे. आणि एक सिरियल होती मॅड म्हणून, डान्सची सिरियल होती.
तिथे धर्मेश सर होते, जे डान्सर आहेत एवढे मोठे, ते होते. तर त्यांना मी अपॉइंटमेंट घेतली. म्हटलं सर मी येतोय, ये. आणि तिकडे सिक्युरिटीसोबत एक किस्सा झाला की त्यांनी थांबवलं, तू कोण आहेस? नॉर्मल कपड्यावरती होतो ना मी. कोण आहेस तू? असं असं आहे. नाही आतमध्ये अलाउड नाही जायला. म्हटलं 5 मिनटं द्याल का मला? तुला कोणाला फोन लावायचा त्याला लावा. त्या व्यक्तीला मी फोन लावला, धर्मेश सरांना. माझ्याकडे नंबर होता. फोन लावला. तो माणूस विदिन अ मुवमेंट गेटवरती आला, माझ्या खांद्यावरती हात ठेवला असा, चलो साथ में. तो सिक्युरिटी माझ्याकडे असं बघत बसतोय, काय झालं नक्की? बोलला तो माझा मागून एक मित्र होता, तो बोलला की अरे वो छोटा मोठा आर्टिस्ट नहीं है, बड़ा आर्टिस्ट है, धर्मेश सर को पर्सनली पैसा देते उस समय. मग तेव्हा आर्ट दिलं, तेव्हा सिद्धार्थ सरांना आर्ट दिलं. सिद्धार्थ सर म्हणजे एकदम जॉली माणूस. त्यांची एनर्जी माझ्यामध्ये आली असं वाटलं. मी स्टार्टिंगला नर्वस झालेलो, सेटवरती जायचंय. रवी सर पण होते तिथे. तेव्हा मी रवी जाधव आणि सर, सिद्धार्थ तिथे होस्ट होते ना ते. तो तेव्हाचा तो किस्सा. मग ते आता सेलिब्रिटी तुमच्या खांद्यावरती हात टाकून तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो सगळ्यांसमोर, अजून काय पाहिजे? तर ते अशा मोठ्या मोठ्या रिस्पेक्ट येत गेल्या. आणि आहेत बरेच किस्से झाले असे. आता रिसेंटली घरात गणपतीच्या टीमला मी प्रीमियर शोच्या वेळेला आर्ट दिलं. मग ते एक होतं, कॉमेडी एक्सप्रेस जेव्हा शूट चालायचं तेव्हा ॲट अ टाइम मी 13 सेलिब्रिटींना आर्ट दिलं. असे छोटे छोटे रेकॉर्ड मी करत राहिलो. इन्स्टंट नाही, तेव्हा मी ते प्रिपेअर करून गेलेलो. फक्त तो टाईम लागायचा की किती बनवायचे, 13. मग ती सगळी नावं काढा, मग त्या नावातले स्पेलिंग मिस्टेक नाहीत ना, चुकून पहिली वेलंटी दुसरी वेलंटी, ते तसं बघून घ्यायचो. ते दिलं होतं. पण फक्त मराठीत काढता की इंग्लिश? मराठी पण करतो, इंग्लिश पण करतो, आणि जे तुम्ही सांगाल तसं. आणि एक स्वतःचा रेकॉर्ड असा आहे माझा की जी मुंबईतली ढोलपथकं आहेत, त्या ढोलपथकांची जी नावं आहेत ती 35 नावं घेऊन मी एक गणपती केलेला. आणि माझा आता पुढचा रेकॉर्ड, माझी खूप इच्छा आहे 51 नावाचा गणपती एक करायचा. म्हणजे त्या ती नावांमधनं 35 नावं गणपतीच्या रूपामध्ये, एकाच गणपती पण त्याच्यामध्ये 35 नावं. ती कशी ॲडजस्ट होणार, कशी बसवली असणार, तो तुम्ही एक विचार करा. हे गणपतीचं म्हणजे रेखाटन करण्याचं वेळ लागलं कुठून? वेळ म्हणजे कसं सांगू आता, मी लालबाग परळकर आहे. बरोबर आहे, वेळच आहे ना हे वेळच आहे. परळला राहणार आहे मी. त्याच्यानंतर माझे आजोबा, आईचे जे वडील आहेत ते मूर्तिकार होते, विष्णू अमृते, ते स्वर्गवासी आहेत आता. तो तिथे गणपतीच्या मूर्त्या मी बघायचो लहान असल्यापासून. माझी घरची मूर्ती त्यांच्या कारखान्यातनं यायची. आई मला बोलायची की आपल्याला मूर्ती इथून आणायची 1 महिना अगोदर, सो तुला मला माझ्यासोबत यायचं आहे. ठीक आहे येऊ आपण. घ्यायचो. मग आई सांगायची की ह्या एवढ्याच 8-10 मूर्त्या आहेत, ह्याच्यातलं कधी सिलिकॉन, त्यांची हाईट असायची. आमच्या घरात 1.5 फुटाची मूर्ती बसते. सो ती आई मला मग मी ज्या मूर्ती हात ठेवला ती मूर्ती आमच्या घरात येणार, असं तो एक इन्सिडेंट. मग तिथून ती गणपतीची आवड. शाळेमध्ये ड्रॉइंग करायचो. गणपती आवडचा कुठला, तर गणेश गल्ली. मी राहायला जरी परळला असो तरी लालबागची एक मूर्ती होती 22 फूट प्रसिद्ध, जी मुंबईतली पहिली मोठी मूर्ती होती. तर ते ऐकिवात होतं की अरे ही मूर्ती. मग त्या काही मूर्त्या होत्या, अजगराची मूर्ती होती एक, अजगरासुराची. त्याच्यानंतर एक मुंबईचा राजा जो उंदराचा रथाचा होता, त्या सगळ्या मूर्त्या, त्याचे पेंटिंग काढायचो. तर तिथून ती एक जर्नी चालू. मग ते गणपतीचा वेळ तसं, तर तो एक पास्ट होता. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा शिक्षण ड्रॉपआउट झालो माझं, 15वी मी सोडली. मला 10वी नंतर शिक्षणामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाही. क्रिकेटमधले पहिल्यापासून उरमलेलो मी, त्याच्यामुळे तो नाही. मग आईला मी खूप वेळा कन्व्हिन्स केलं की मला नाही करायचं आहे का, शिक्षण नको, पण मला स्वतःचं काहीतरी करायचं आहे. मग ते करता करता मध्ये एका ठिकाणी होतो, तिथे अवॉर्ड फंक्शन होते, तिथे थर्माकोल आर्टिस्ट होतो, जे झीचे वगैरे जे जे अवॉर्ड चालायचे, थर्माकोल आर्टिस्ट होते. तिथे पर डे काम केलं, 400 रुपये 500 रुपये पर डे. का तर स्वतःसाठी पाहिजे, पोटाला काहीतरी लागतं ना, म्हणून पाहिजे. किती दिवस आईबाबांकडनं मागायचं, हे एक होतं माझ्याकडे. आणि मग तिथून तो थोडासा एक ब्रेक झाला तिथे. तिथून मी ठरवलं की आता स्वतःचं काहीतरी करायचं. थोडासा डिप्रेशनमध्ये होतो तेव्हा एक सिरियल यायची, मराठी पाऊल पडते पुढे. तिथे एक आर्टिस्ट होते नितीश भारती म्हणून, ज्यांनी आता संजय लीला बन्साळींचा जो लोगो आहे हाऊसवाला, तो त्यांच्या क्रिएटिव्हिटीमधनं आलेला आहे, आणि जे इंडियाला रिप्रेझेंट करतात ॲज अ सँड आर्टिस्ट. सो तिथे मी बघितलं होतं की एका मुळाक्षरातनं अ मध्ये असेल, ब मध्ये असेल, ई मध्ये, झेड मधला गणपती वेगवेगळ्या प्रकारचे बघत होतो. आणि मी म्हटलं अरे असं काहीतरी, हे काहीतरी वेगळं आहे, नवीन आहे. जर एका अक्षरात नव्हतं, म्हटलं नावातला का नाही. सो तिथे मी ठरवलं की हे आपण करणार. आणि तो जर्नी सुरू झाली. मी पहिलंच अक्षर केलं ते आई या नावातलं केलं. ती जर्नी तिथून सुरू झाली की आई म्हणजे ऑब्वियस आहे, पहिलं प्रेम तेच असतं. गणपती आई आपण म्हणतो. आईचा जो स्ट्रगल आहे, आता माझे घराचे जे काही ब्रेकडाऊन्स होते त्याच्यामुळे आम्हाला शिफ्ट व्हावं लागलं. काही वर्ष मी वेगळं राहायचो, म्हणजे आईसोबत राहायचो, बाबांसोबत नव्हतो. ते थोडासा एक इन्सिडन्स होता त्याच्यामुळे.
सो तिथे आईचा जो स्ट्रगल होता, जी माझी क्रिकेटची बॅग घेऊन, त्याच्यात माझं एक शाळेचं दप्तर, ते सकाळी 5ला घर सोडायचं, रात्री 9ला यायचं, दोन्ही टाईम एकच म्हणजे 2च मेनू, एक पिठलं आणि एक डाळ भाताची खिचडी. हे 2 मेनू, मध्ये कधी मूड आला तर काहीतरी बाहेरनं थोडंसं तुला आणून देते चल. तो जो टाईम होता ना, तो टाईम मी खूप जवळनं पाहिला आहे. आणि मग ती आता ती बाय प्रोफेशन नर्स होती. वसईवरनं परळला येऊन नर्सची ड्युटी करून मध्ये काही गोष्टी विकणं ट्रेनमध्ये, त्याच्या पिशव्या उचलणं, ते बघितलं होतं ना. त्या बघितल्यानंतर मग ठरवलं की नाही, सुरुवात तुझी याच अक्षरापासून, गणपतीनंतर जर कोण असेल तर ती तीच आहे. तो तिथून ती जर्नी. आणि माझ्या प्रत्येक गोष्टीत तो जो बॅकबोन, क्रिकेट म्हटलं तर क्रिकेट, मला जे अवॉर्ड फंक्शनला डेकोरेशन करायचं ते, जे जे मी करायला गेलो त्या गोष्टी, तू कर मी तुझ्या पाठीशी आहे, तू कर मी तुझ्या पाठीशी आहे, हे जे बोलणं आणि तुझं स्वतः बॅकबोन म्हणून तयार राहणं ना, खूप मोठं काळीज लागतं त्याला. बाकी असं काही नाही. पण नुसतं आई असं नाही, पण कालांतराने मग बाबांना पण समजवलं. गणपतीमध्ये एक घरात इन्सिडन्स घडला होता. आयुष्यातला पहिला इंटरव्ह्यू एका चॅनलवरती होता आणि माझ्या घरात चलचित्र चालायचं. आम्ही नवीन चालू केलेलं की गणपती ॲक्च्युली 1970 पासून बसतोय, आजोबांपासून. सो तो बाबांनी पुढे वारसा केला. बाबांनी नंतर मला एक सांगितलं की थोडासा मी 10वी पास आउट झाल्यावर, की कसं काय, मला एक काहीतरी वेगळं करून बघायचं. म्हटलं काय करायचं, चलचित्र करायचं आहे. तिथे मग ते चलचित्र आलं, तिथून मग तो गणपती, मग माझा इंटरव्ह्यू, त्याचं ते आर्ट, मला आर्ट पण करायचं तिथे इंटरव्ह्यू जाऊन. आणि बाबांचं डेकोरेशन, ते प्लग ऑन ऑफ करायचं आहे, लाईट दाखवायचे, साऊंड ऑन करायचं आहे, जे चलचित्र बाहेर दिसतं सार्वजनिकमध्ये ते आम्ही घरात करायचा प्रयत्न केला. तिथे भांडण झालं पहिल्याच दिवशी गणपतीच्या घरात, बाबांचं आणि माझं. बाबा बोलले की तू डेकोरेशन दाखवणार की तू इंटरव्ह्यू देणार, आणि इथे मीडिया आली तर मी मॅनेज कसं करू. म्हटलं होईल सगळं नीट, तो बसलाय. मी इंटरव्ह्यू देऊन घरी आलो, तेव्हा मीडिया घरी आली नव्हती. घरी मीडिया पण आली, माझा इंटरव्ह्यू पण झाला, मीडियाला बाईट्स पण दिला, शो पण दाखवला. पहिलं वर्ष चलचित्र देखावं, पहिलं प्राईज पूर्ण मुंबईत नव्हतं. अष्टविनायक यात्रा फ्री ऑफ कॉस्ट, हे आमचं प्राईज होतं, पैसे वगैरे नव्हते. आता हा गणपतीचा चमत्कार आहे की अजून कोणाचा, तुम्हीच सांगा. तो एक प्रकार होता. मग ती जर्नी एक खूप वेगळी आहे. आईचं आणि माझं नातं वेगळं आहे, बाबांचं आणि माझं वेगळं आहे. मित्रांचा पण खूप सहभाग आहे या सगळ्यात. काही मित्रांनी कान पिळले, काहींनी बॅकस्टॅबिंग केलंय, काहींनी खूप झालेत, खूप आहेत. चाड्या करणं, चुगली करणं. शाळेत, कॉलेजमध्ये की पुढे जाऊन? पुढे जाऊन शाळेतले ते नॉर्मल आहेत. शाळेतल्या लोकांना कुठे काय तेवढं कळतं. कॉलेजमध्ये पण आपण लहानच असतो. कॉलेजच्या नंतर जे चालू होते ते तुमचं खरं आयुष्य आहे, असं मला वाटतं. तोपर्यंत आपण लहानच असतो. ते जे काय केलं म्हणजे काही गोष्टीत की अरे हा काय इकडून तिकडून बघूनच शिकलाय, स्वतःचं काय नाही आहे, अशा खूप चुगल्या झाल्या आहेत. माझ्याकडे काही फोटोज वगैरे होते त्यावेळेला, मी निग्लेक्ट केलं त्या गोष्टी. मग काही मित्र असे पण आले की अरे सोड, निगेटिव्ह बाजू सोडून द्यायची आयुष्यात, पॉझिटिव्ह बघायचं. काही मित्रांनी सेलिब्रेशन म्हणून मगाशी सांगितलं की सेलिब्रिटींपर्यंत पोचलं असं. काही मित्र होते, प्रणय म्हणून एक मित्र आहे जो मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करतो, नाटक विभागामध्ये. त्याने असाच संपर्क केला फेसबुकच्या माध्यमातून की तू काय करतो, मेहनत घेणार, किती करणार सेलिब्रिटी ॲड, बघूया, तुझी परीक्षा मी घेतो. त्याने केलं. मग आम्ही दोघांनी मिळून मग ते सेलिब्रिटीचे आर्ट दिले, बरेच सेलिब्रिटी आर्ट दिले. त्याचे जे अनुभव आले तो पण खुश आहे त्या गोष्टीमध्ये, मी पण खुश आहे. तो निस्वार्थीपणे तू करणार ना, तुला घेऊन जायचं काम माझं, असे निस्वार्थी मित्र लाभायला खूप लागतं ना. एक किरण म्हणून मित्र होता हसूरकर, त्याची खूप इच्छा होती रेमो सरांना भेटायचं. तो डान्सर होता. आणि माझा जो मित्र होता अमित कोकाटे, तो तिथे कामाला होता एका हॉटेल साईडला. तो मला बोलला की दोघांनाच यायला मिळेल, तिसरा नाही. आणि नेमकी आमच्यासोबत एक मित्र होता प्रिन्स म्हणून, त्याला पण रेमोला भेटायची इच्छा, तो पण डान्सर. मग म्हटलं भाऊ दोघांपैकी एकालाच. तर तो प्रिन्स स्वतःहून निस्वार्थीपणे बोलला की किरण तू जा, मी थांबतो, अभिदा भेटतोय ना, मला भेटल्यासारखं वाटेल. तो तिथे ते भेटता आलं. मग काहींची स्वप्न माझ्या प्रकारे पण पूर्ण झाली. जर मी एका सेलिब्रिटीला आर्ट देतोय, माझ्यासोबत तू पण आलायस, तुला भेट करून दिली, तुझा एक फोटो मिळाला, त्याचं ड्रीम खूप होतं ना. असे मित्र पण आहेत ज्यांनी कान पिळले. कधी कधी सॅड असेल, हसवणारा एक मित्र आहे भरत म्हणून, तो नेहमी, काय सांगू आता तुम्हाला, म्हणजे तो आत्ता पण एका कंडिशनमधनं जातोय, पण तो सगळ्यांना हसवत राहतो. कुठल्याही क्षणी जा, तो हसवल्याशिवाय राहतच नाही. एक तर तो आहे गोलू मोलू छान,
हसत राहणारा आणि बोलतो, छान बोलतो. काय असेल तर समजवतो, थोडेसे कान पिळतो, ओरडतो पण हक्काने. मारायचं असेल तर मारतीन पण आणि मार खाऊन पण घेईन. पण त्या व्यक्तीचा तो जो खूप जवळचा आहे. घरच्यांशी फॅमिलीचे संबंध चांगले आहेत. प्रणयचे रिलेशन खूप चांगले आहेत फॅमिलीशी. आईशी बोलणं होतं. भरतचं पण आहे, घरी येऊन जाऊन असतं. असं आहे. आणि बायकोचा सपोर्ट तर आहेच. वाईफ आहे माझी, जी हाऊसवाईफ आहे. तर हळूहळू ही जरा मुलगी आहे माझी नभा म्हणून, ती सांभाळते. तिला पण या गोष्टीत आवड खूप आहे. मला वाटतं हा आजोबांकडनं, वडिलांकडनं असा तुमच्याकडे वारसा आलेला आहे ना. तर मला ॲक्च्युली समजून घ्यायचं आहे, की प्रत्येक अक्षर, त्याचं वळण म्हणजे तुम्ही इंग्लिशमध्ये पण करता, मराठीत पण करता. ते कसं होतं, ते कसं साकारता कागदावर? कागदावर साकारतो म्हणजे कसं, आता माझं जे ऑब्झर्वेशन आहे, तर गणपती साईड फेसने कसा दिसू शकतो, तो जो मी बघून ठेवला आहे ना, तो त्या हिशोबाने मी त्याचं काम करतो. त्याची एक पद्धत आहे, त्याची एक ॲनाटॉमी आहे. जशी मातीची मूर्ती बनवताना एक ॲनाटॉमी आहे. तू मातीची मूर्ती बघताना आपण कसे बघू शकतो, तर ती ॲनाटॉमी अक्षरात पण तशीच ठेवायची. थोडंसं कार्टूनी इफेक्टच आहे तो. हे जे अक्षर गणपती आहे, ह्याला एक फ्री हँड आहे, म्हणजे फ्री हँड आपण करतो. कॅलिग्राफीला एक विशिष्ट पद्धती आहे किंवा त्याची एक लिमिटेशन्स आहेत. ह्याच्यामध्ये लिमिटेशन्स नाही आहेत. आणि गणपतीचा शेप आहे तो अथांग आहे. कसाही आहे, कुठेही आहे, मोठा आहे, लंबोदर पोट आहे. सो त्या ज्या गोष्टी आहेत ना, छोट्या छोट्या मायनर गोष्टी, त्याचा वापर ज्याला करता आला आणि ज्या अक्षरातनं ज्याला गणपती दिसला, तो तुमचा गणपती झाला. आणि तुमचं ऑब्झर्वेशन मेन, की तुम्ही कुठच्या म्हणजे गणपती कुठेही बघू शकतो ना. जो खाली बघतोय किंवा नाचताना वरती बघतोय, कधी कधी समोर बघतोय डायरेक्टली. ते जे ऑब्झर्वेशन आहे ते सगळं ऑब्झर्वेशनचं काम आहे आणि प्रॅक्टिस. आता ही कला मी जवळजवळ 13 वर्ष झाले करतोय. 9 फेब्रुवारी 2012ला मी हे सुरू केलं. तिथून ही जर्नी आत्तापर्यंत सुरू आहे. किती साधारण केले असतील असे? किती शेकड्यानी? खूप झाले. 25-30 हजाराच्या वरती आर्ट केलेत. 25,000-30,000? खूप आर्ट झालेत. म्हणजे मराठी झाले, इंग्लिश झाले, गुजराती आता चालू झालेत. अरे वा. गुजराती लोक पण कॉन्टॅक्ट करतात की सर आम्हाला गुजरातीच पाहिजे. ठीक आहे, देतो. त्याची एक वेगळी कॉस्टिंग आहे. पण लोक आवडीने मागून घेतात की सर तुमचं जे आर्ट आहे ते ॲटलीस्ट समजतं आहे मला. अक्षरं वाचता येणं पण गरजेचं आहे ना. काही आर्टिस्ट, आता मला बोलायचं नाही आहे, पण मी आर्ट जे करतो ते करणारे बरेच आर्टिस्ट आहेत बरेच. शिकलेले आहेत, काहींनी बघून शिकलेले आहे, काहींनी माझ्याकडनं इन्स्पिरेशन घेतलं आहे, काहींनी दुसऱ्यांकडनं घेतलं आहे. पण माझं म्हणणं काय की तुम्हाला जर अक्षर वाचताच नाही आलं त्या आर्टमधलं, तर ते अक्षर गणेश कसं होईल? ॲटलिस्ट ते रिडेबल तरी पाहिजे की तुमचं अक्षर. काहींची एक वेगळी मागणी असते की मला आर्ट पाहिजे, पण त्याच्यामध्ये मला एक अक्षर लपवलेलं पाहिजे. आता हा चॅलेंजिंग जॉब आहे. हा कसा करणार? हे लपवलेलं पाहिजे काहींचं असतं ना तसं. म्हणजे त्या शब्दातलं एक लपवायचं हां आणि ते शोधून काढायचं. मग हां, ते इझिली न दिसता का मग ते लपलेलं असेल, पण तुम्ही शोधून दाखवा. असे चॅलेंजिंग जॉब पण आलेत मला. लोकांच्या डिमांड खूप असतात. काहींना पिवळं धोतर नको, कलर वेगळा हवा, ते खूप आहे. ते नॉर्मल आहे. पण हे जे अक्षर लपवायचा जो प्रकार आहे ना, तो करताना पण मला स्वतःला गंमत वाटते. ती हे काहीतरी नवीन आहे, बघायला मिळतं आपल्याला. आणि स्वतःला चॅलेंज देत देत आलो आहे ना, त्याच्यामुळे नवीन नवीन चॅलेंज घेणं. जसं मग कशी म्हटलं 35 नावाचा तो किंवा 31 नावाचा गणपती आणि आता 51. स्वतःला चॅलेंज देत जर लाईफमध्ये एवढे चॅलेंजेस फेस केले, तर मग हे आर्ट काय आहे? ह्याच्यात पण चॅलेंज घ्या. मग गणेशोत्सवात तुम्हाला काही बोलवत असतील ना, म्हणजे चलचित्र करायला किंवा काही राजकीय लोक, पॉलिटिशियन्स, ते पण त्यांची पण काढली आहेत का? हां, राजकीय लोकांची केली होती. राजसाहेबांचं दिलं होतं मी आर्ट. ते त्याच्यानंतर तर स्वतः आर्टिस्ट आहेत. हो, ते म्हणजे खूप त्यांनी त्याचा पण असा इन्सिडेंट झाला की आदल्या दिवशी मी बाळा नांदगावकर आहेत, त्यांना मी आर्ट दिलं आणि त्यांना मी समजवलं की सर मला राजसाहेबांना एकदा भेटायचं आहे. उद्या बंगल्यावरती ये. म्हटलं एवढा इन्सिडन्स म्हणजे एवढं लगेच कसं काय? अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. तर मी आहे ना, तुला कसली अपॉइंटमेंट? म्हटलं नाही साहेब, त्यांचा पण वेळ असतो ना म्हटलं प्रायव्हेट. तर नाही नाही तू ये. गेलो, आर्ट वगैरे दिलं. त्या गणपतीच्या गळ्यामध्ये ते एक असं बनवलं की तो मनसेचा जो हे आहे, फ्लॅग आहे, त्याचं लॉकेट बनवलेलं. अच्छा, त्या काढलेल्या हां, गणपतीच्या तो ह्याच्यात. नेकलेस हां, होता. हां. ते त्यांना आवडलं. अरे ही आयडिया खूप छान आहे तुझी. काय फोटो काढायचा का आपण? फोटो काढायचा का म्हटलं, काढू का? काढ ना. काढला. मग ते खूप तो एक इन्सिडेंट होता. आदित्य ठाकरेंना पण आर्ट दिलं होतं. ते वर्धापन दिन होता युवा सेनेचा, तेव्हा दिलेलं मातोश्रीवरती जाऊन. ते आर्ट सेनाभवनमध्ये अजून पण आहे. अरे वा. मला खूप लोक सांगतात की तुझं आर्ट आम्हाला बघायला मिळतं तिथे. म्हटलं आता त्या आर्टची कला आहे, ती कदर आहे शेवटी. त्यांनी थांबवून ठेवलेलं आहे. बरेचसे आहेत. एक आर्ट फक्त मला आवर्जून सांगायचं की ते आता आमच्या नशिबात नव्हतं काय म्हणू, पण
बाळासाहेबांचं जे आर्ट आहे ते मला द्यायचं होतं, ते नाही द्यायला मिळालं. आणि तो खूप व्यक्ती मोठा आहे आयुष्यासाठी, महाराष्ट्रासाठी. नक्कीच. आज असले असते तर मग कदाचित, कारण बाबांकडनं बरेचशा गोष्टी त्यांच्याकडं, पण साहेब पाहिजे होते, सारखं ऐकत साहेब पाहिजे. म्हटलं एवढं काय, तुला नाही माहिती त्यांनी काय केलं असतं आजच्या परिस्थितीमध्ये. तो त्या व्यक्तीला आर्ट देणं पण माझं सौभाग्य मला मिळालं असतं. असे पण इन्सिडेंट्स आहेत. बाकीच्या एक आर्ट होतं ते अजितदादा पवार यांना पुण्याला जाऊन दिलेलं. आता मी राहायला मुंबईला आहे. एक आर्ट द्यायला मी पुण्याला गेलेलो एका प्रोग्रामसाठी, आणि तिथे सुरेश वाडकर सर होते, त्यांचा सत्कार होता अजित पवार यांच्या हस्ते. तिथे आर्ट दिलेलं. लोक परीक्षा घेतात कशी, की तू किती पेशन्सली हे करू शकतोस, किती मोठी जर्नी करशील असं. बरेच आर्टिस्ट दिले. बाकीच्या पण काही लोक, काहींचे महोत्सव असतात, कोकण महोत्सव, तिथे म्हणजे पॉलिटिशियन्स येतात. त्यांची आर्ट मला प्री प्लॅनमध्ये सांगून ठेवतात की हे नाव आहेत, हे तू कर, जे काय असेल ते आम्ही तुला देऊ. ठीक आहे, ते तसे आर्ट दिले. बरेचसे आर्टिस्ट असे आहेत. आणि म्हणजे स्टॉल्स असतात माझे, लाईव्ह आर्ट जिथे मी करतो, लोकांना इन्स्टंट बनवून देणं, ते पण तिथे होतं. किती घेता साधारण, म्हणजे जे सांगू शकलात तर? हां, म्हणजे जनरली एका नावाचे लाईव्ह आर्टचे जे असतील ते 100 ते 150 रुपये असतात, आणि डिजिटल आर्टची कॉस्टिंग ही 800 रुपयापासून चालू होते. अच्छा. हां हां हां. मग ती गोष्ट कन्व्हिन्स करणं आईबाबांना, की ह्या एका कलेवरती किती दिवस जगणार तो. म्हटलं मी येतो, जर मी क्रिकेटच्याला मागे नाही हटलो ना, हटलो पण एका मेजर इंजुरीमुळे, ह्या आर्टमध्ये मी मागे नाही हटणार. आणि म्हटलं तुम्ही स्वतः बोला की बाबा बस कर आता, पण मला हे बस नाही करायचं आहे, शेवटपर्यंत ही कला जेवढी जोपासता येईल ना तेवढी मी जोपासायचा प्रयत्न करणार. कारण ह्या कलेनेच मला माझं नाव दिलं कलाकार. तो ही कला सोडून कशी चालेल. कितीही मोठा झालो, किती ग्राउंडेड राहणं आणि ह्या कलेशी प्रामाणिक राहणं, हे पहिलं उद्दिष्ट आहे माझं. असं कधी झालंय का की केलं आर्ट आणि ज्याला दिलं त्याला पसंत नाही पडलं, किंवा असं कधी झालंय का नाही, एखादा? झालं असं नाही आहे, पण ह्याचं एक म्हणतो ना आपण, भीती घालून दिलेली माझ्या मनात. एका सेलिब्रिटीला आर्ट द्यायला गेलो, मी नाव नाही सांगत, पण मोठी असते, बॉलिवूडची होती, बॉलिवूडची? हां, कोरिओग्राफर आहे, त्यांना मी ओके. आर्ट द्यायला गेलेलो. त्याच्या अगोदर पण कोण मला होती, म्हणजे फिमेल होती. फिमेल? हां. हां, त्यांना एक आर्ट दिलेलं आहे अगोदर, एका म्हणजे माझं आर्ट नाही, अक्षय गणेश नाही, दुसरं एक आर्ट होतं, ते त्यांना दिलं गेलं होतं. आणि त्या आर्टच्या वेळेला ते एक असा किस्सा ऐकायला आला, मला एकाने सांगितला की अरे तू कशाला आर्ट देतोयस, काय आलं. म्हटलं त्याला आर्टची रिस्पेक्ट नाही करत. म्हटलं काय झालं, तर एकाने असं 2-3 दिवसापूर्वी आर्ट दिलेलं, तर ते आर्ट काही दिवसांनी कचऱ्याच्या डब्यात मिळालं. म्हटलं होऊच नाही शकत, आर्टची रिस्पेक्ट म्हटलं कोण नाही करणार, तू चॅलेंज लावतोस मला. ठीक आहे. ज्यावेळेला मी ते आर्ट दिलं माझं अक्षय गणेश, आणि परत सेम चप्पल काढली, डोक्याला ते गणपतीचं आर्ट लावलं, आणि ते आर्ट तिचा जो असिस्टंट होता त्याने देऊन टाकलं. मेरे गाडी में रखना, इसको कुछ होना नहीं, काच बीज तुटेगा तो तू रे को देख लूंगी. आणि मी फक्त त्या मुलाकडे बघितलं पटकन. म्हटलं ऐकलंस, ही माझ्या आर्टची कमाल आहे. म्हटलं माझं आर्ट कचरा डब्यात कधीच नाही जाणार, होणार पण नाही म्हटलं ती गोष्ट. तेवढी काळजी मी स्वतः खबरदारी घेतो त्या गोष्टीची, की माझ्या आर्टची व्हॅल्यू लोकांनी करता आली पाहिजे. त्या गणपतीचं जर कोणी काय केलं, तुम्हाला माहिती आहे कसं काय होऊ शकतं. कोण होती ती कोरिओग्राफर? गीता कपूर मॅम होती. अच्छा. तो एक इन्सिडेंट मला आयुष्यभर लक्षात राहतात, काही हां. अनुभव आहेत ते. म्हणजे गणपती बाप्पानीच ते सगळं प्रेम आणि ते खूप सगळं दिलंय दिलं, नाही का? गणपतीने, खूप दिले. म्हणजे एक वर्ष असं होतं की मला 2-3 वर्ष गणपतीच्या डेकोरेशन्स आहेत, तिथे प्राईज नव्हतं मिळत. मग मी एका गणपतीला बोललो होतो की मला एका कॉम्पिटिशन, म्हणजे बरेच वर्ष, म्हणजे मोठे मोठे विषय होते, गिरणी कामगारांचा विषय होता, त्याला प्राईज नाही. म्हणजे मोठे विषय घेऊन पण तुम्हाला जर लोक ॲप्रिशिएट नाही करत आहेत, तेव्हा मी नर्वस झालो. म्हटलं काय करू काय करू, आणि सुचना. तेव्हा एक विषय केला होता, मराठी चित्रपटाला 100 वर्ष पूर्ण. तर त्यावेळेला मी जवळजवळ 1.5 लाखातनं आमच्या घराला पहिलं प्राईज मिळालं. आणि त्या दिवशी जो मी रडलोय ना बाबांना मिठी मारून, म्हटलं माझं स्वप्न एका गणपतीमुळे पूर्ण झालं. आणि तो गणपती होता मुंबईचा राजा, गणेश गल्ली. असं तो प्रकार. म्हणजे खूप गणपतीकडे जे जे मागितलं ना त्याने भरभरून दिलं, कधीच कमी नाही पडू दिली. आईचे कष्ट, बाबांचे, आणि ह्याच्यामधून ती जी तळमळ आहे, आणि कारण हे एक खूप निश आहे, नाही का, की हे फक्त गणपतीचीच अक्षरकला, आणि त्याच्यातनं तळमळीनी, पॅशननी करत राहणं, हे खूप मोठं आहे. आणि मला वाटतं तोच घडवून आणतोय, नाही का? त्याची कृपा आहे, त्याचे ब्लेसिंग्स आहेत माझ्यावरती, आजोबांचा आशीर्वाद आहे. आता मी आईला एक स्वप्न सांगितलेलं आहे, आता मी बऱ्याचशा ठिकाणी हे बोललो पण आहे
की आजोबांचे जर ते साचे असले असते तर आज मी मूर्तिकार असलो असतो. कसले साचे होते आजोबांकडे? आजोबा माझे मूर्तिकार होते घोलवडला. सो त्यांचे साचे होते काही. त्यांच्या घरी जे घोलवडला जी मी मूर्ती आणायचो तिथे साचे होते. ते साचे काही कारणास्तव विकले गेले माझ्या नकळत. चेहऱ्याचे चेहऱ्याचे किंवा पूर्ण बॉडीचे म्हणा. बॉडीचे. हा, त्याच्यानंतर साच्यातनं गणपती निघायचा. मग त्याची फिनिशिंग होते असं. ते ती विकले का? प्रोसेस असते. माहित नाही. फॅमिली इश्यू असतील जे काय असेल. अच्छा, म्हणजे त्यांच्यानंतर ते विकले गेले. नाही हां त्यांच्यानंतर. हा, जेव्हा ते कालावध झाले त्याच्यानंतर ते विकले गेले. हम्म. सो म्हटलं आता हे जे गेलं, तुला जर करायची इच्छा होती तर तू सांगणं. मला सांगितलं पण नाही. मी आईला म्हटलं तुला विचारलं का कोणी? जाऊ दे, तू त्या विषयात पडू नको. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. म्हटलं आता एक काम करू आपण, आजोबांचा जर वारसा जपायचा ना. आणि तेव्हा आजोबांनी मला हे आईने खूप वर्षानंतर सांगितलं की मला अण्णांनी एक सांगितलं होतं. म्हटलं काय? की तुझ्या मुलाला सांभाळा. तर आईला ते नंतर कळलं की सांभाळ म्हणजे काय, की याच्यावरती लक्ष ठेवायच्या हातात कला आहे. हा. आजोबांचा तो पॉईंट आईला नंतर रिअलाईज झाला की ह्याच्या हातात कला आहे, त्याला सांभाळून घे. फक्त त्याला पुशबॅक कर की जे काय करतोस तू आहे, मी तुझ्या पाठीशी. सपोर्ट कर. तो सपोर्ट, जो आईचा सपोर्ट मी जो मगाशी सांगितलं, तो असा आला. आजोबांचा जो आशीर्वाद आहे. जसं आचे असले असते तर मी आज मूर्तिकार असलो असतो, आज इथे बसलो नसतो, ही आर्ट केली नसती. तो एक इन्सिडेन्स आहे. मग आता आजोबांचा वारसा जपायचा आहे मला. मूर्तिकाम तर करताना आलं. काही महिन्यासाठी मी मित्राकडे जाऊन करायचं होते काम. मित्र होता अमर आणि आशिष म्हणून, जुळे भाऊ होते. त्यांच्याकडे मी ते मूर्तिकाम वगैरे थोडंफार शिकलो. पेंटिंग शिकलो, थोडी गणपतीच्या मूर्तीवरती पेंटिंग कशी करतात ते सगळं शिकलो. आणि मग तेव्हा ठरवलं की आजोबांचा वारसा जर जपायचा आहे ना, मग हीच कला. मग त्यांचा वारसा जपायचा पण या पद्धतीने, एका वेगळ्या पद्धतीत. म्हणून मी माझ्या अक्षर गणेश आर्टमध्ये पण मी हे मांडतो की जे सिंपल गणपती होते त्यांना आता मूर्ती स्वरूप कसं येऊ शकतं. आता आपण सार्वजनिक गणपती बघतो जे बॅलन्सिंग असतात. जास्वंदाच्या फुलावरती उभा आहे, श्रीकृष्णाच्या बासरीवरती उभा आहे. हे जे गणपती, हे ज्या कन्सेप्ट आहेत ना, हे मी माझ्या आर्टमध्ये आणायचा पण प्रयत्न केला. असं म्हणजे थीम आर्ट त्याला मी नाव दिलं की एखाद्या पर्टिक्युलर थीमवरती बसलेला गणपती आहे असे आहेत. त्याच्यानंतर एक शंकराच्या हातात डमरू आहे, मग त्या डमरूवरती गणपती नाचताना. असे वेगवेगळ्या तऱ्हेचे आर्ट आहे. मोरावरती बसलेला मयुरेश्वर आहे. छोटे छोटे गोष्टी आहेत ज्या मी हळूहळू आता ते बघतोय. आणि लोकांना तेच देऊ ना, लोक पण कंटाळतात. तुमच्या आर्टमध्ये तुम्ही जर डेव्हलप नाही केलं एक गोष्ट, ती कशी साध्य होणार? पुढे लोकांना काय मजा, तेच बघायला मिळतं. नवीन काय नाही, व्हरायटी काय नाही. तसा तो इन्सिडेन्स आहे. म्हणून मी त्या गोष्टी थीम आर्ट आणतो. आता पुढे जाऊन थीम आर्टमध्ये पण मी LED आणला प्रकार. LED इन द सेन्स की फ्रेमच्या आतमध्ये लाईट आहे. तर ते तुम्ही रात्री जर सगळे लाईट बंद केले, फक्त ती फ्रेमची लाईट लावली तर ते जो ग्लो तयार होतो ना त्या आर्टमधून, तो फेकला जातो. ती मॅजिकल मुवमेंट आहे. ते पण खूप छान दिसतं. म्हणजे तुम्ही फार इनोव्हेशन्स करताय. खूप, म्हणजे मला एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतात. स्वतःच्या कलेवरती जर एक्सपेरिमेंट करून जर तुला तसा सक्सेस मिळतोय ना, तो ऑब्वियस आहे. तुझा तो तुझी मेहनत आहे ती रंगात येते. सक्सेस नाही मिळाला तर मग हे का नाही होत आहे, त्याचे बॅकड्रॉप्स काय आहेत. काही मायनस पॉईंट पण असतात तुमच्या आर्टमधले, ते तुम्हाला फाईंड करता आले पाहिजे. सो ते कंटिन्यू त्या आर्टमध्ये रमून राहणं, जे 12 वर्ष 13 वर्ष जे केलं आहे त्याचा जो एक्सपिरियन्स आहे ना, तो तुम्हाला वापरता आला पाहिजे. तर तुम्ही लोकांना नवीन काय देऊ शकताय? ते लोक मागतात, अरे सर नया काय आहे, नवीन काय आणलं तुम्ही? नवीन आहे म्हटलं, थांबा थोडे दिवस. परत घेणारे आहेत, खूप आहेत. हो, खूप आहेत. वेगवेगळ्या थीम्सचे देत राहा. तुम्हाला नवीन काय सुचलं की काही काही वेळेला क्वांटिटीने येतात. 100, 200, 300, 400, 500 आर्ट केलेत एका फॅमिलीसाठी, एका प्रोग्रामसाठी. पण अच्छा, मग त्यांना गिफ्ट द्यायला. इट्स अ रिटर्न गिफ्ट. त्यांनी सरनेम दिलेले, तर 500 सरनेमचे मी गणपती केलेले. त्यांच्या घरामध्ये एका 60 का 75चा बड्डे होता. त्यांनी मला सांगितलं की अभिषेक, पण तुला पुण्याला येऊन द्या. देतो. डिलिव्हरी दिली. एवढे खुश झाले ना ते. एक सेलिब्रिटी होत्या ज्योती माळशे म्हणून, त्यांनी मला सेम त्यांचा बड्डे होता त्यांच्या घरामध्ये, तेव्हा पण ते 50 एक आर्ट होते त्यांनी बनवून घेतलेलं. असं नाही की सेलिब्रिटी विसरतात तुम्हाला, जर त्यांच्या लक्षात असेल तर तुम्हाला रिटर्न ऑर्डर पण देतात. हा एक मुद्दा मला सांगावासा वाटतो की नुसतं मी सेलिब्रिटी, आता काही लोकांनी मला सांगितलं की तू सेलिब्रिटीना फ्री ऑफ कॉस्ट आर्ट देतोस ना, मग तुला काय मिळतं? म्हटलं मला जे मिळतं ते तुम्हाला माहीत नाही, कारण ते फक्त मीच बघतो, तुम्हाला ते सांगू नाही शकत. तर जो मी आता ज्योती माशांचा इन्सिडेंट सांगितला तो तसाच होता ना. त्यांना मी आर्ट दिलं, त्याच्यानंतर पुढे काय, त्यांनी रिटर्नमध्ये पण मला काहीतरी काम दिलं ना, 4 पैसे कमवायला संधी दिली, परतफेड केली ना त्यांनी त्या गोष्टीची. असं म्हणजे ते तुम्ही पूर्ण गणपतीमय आहात. मला वाटतं ते लॉकेट पण आहे ना, हे लालबागचा राजाचा फेस आहे.
ओ त्याचं लॉकेट आहे, पेंडंट आहे आणि एक हे ब्रेसलेट आहे. हे मित्र करतो, एक वृषभ म्हणून आहे. हं. त्याच्या दुकानात तो पेंडंट वगैरे बनवतो, जे काही आणि गणपती त्याच्यामध्ये काय फेमस आहे. डिझाईन आहे? सो ह्याच्यात ते लिहिलं आहे लालबागचा आणि ते मुकुट आहे आणि मुकुटामध्ये ते राजा लिहिलेलं आहे अरे वा, असं. मी करून दाखवा आता. कुठलंही कसं, म्हणजे मला ऍक्च्युली इन ऍक्शन तुम्हाला बघायचं आहे. आपण तुमच्या नावाचं करूया. अरे वा, सो हा म आहे जो चेहऱ्यामध्ये बनेल. अरे वा, ही सोंड तयार झाली, वाव, वरचा टिंब. हा ज आहे, ही वेलांटी आहे, पायामध्ये आली, पहिला पाय हा. हा र, दुसरी वेलांटी. अरे वा, हे असं जे इन्स्टंट सुचतंय, हा, हीच प्रॅक्टिस आहे की तुम्हाला प्रत्येक अक्षरात तो गणपती दिसता आला पाहिजे. आता हे जे नाव आहे हे मी दुसऱ्या पद्धतीने पण करू शकतो. अच्छा, म्हणजे ही जी पद्धत आहे जी तुम्हाला बघायची आहे, ओ नाईस, अरे फार सुंदर आहे. दाखवूया ना आपल्या प्रेक्षकांना. खूप सुंदर आहे. असं इन्स्टंट तुम्हाला ते असं ते सुचत जातं. सुचत जातं. म्हणजे आता ते म्हणतो ना आपण, एवढे वर्ष बघून बघून प्रॅक्टिस करून करून ते जे आलंय ना, आत्मसात केलंय. आणि मग ह्याच्यात तुम्ही नंतर रंग स्वतःला- भरता का? नाही, आता जो पहिला मी पेपर वापरायचो लाईव्ह आर्टसाठी तो व्हाईट असायचा. त्याला येल्लो कलर लागायचा. मग लोकांचं काही असं वेळेला बोलणं होतं की सर थांबायला खूप लागतो. म्हणजे थांबा, काही शक्कल लढवली पाहिजे. मग थोडंसं डोक्यावरती ताण दिला. म्हटलं काय करूया. मग मला एक मित्र होता माझा, अमित म्हणून. तो म्हणला की पाठीमागे आपण बॅकग्राऊंड टाकू शकतो. आता हे नाव एकच आहे मंजिरी, बरोबर. बरोबर. त्याला मी दुसऱ्या पद्धतीने पण करू शकतो. ओके. मी ते स्वतःला चॅलेंज दिलं की लोक आता एकाच नावाची 2 लोक आली. एकाच नावाची 2 लोक आली. तुम्हाला एक दिलं, तो बोलणार ह्या परत सेमच करणार, तुला वेगळंच मिळणार. हे स्वतःला घालून दिलेलं चॅलेंज आहे. मी मग सांगतो, आयुष्यात आलेलं चॅलेंज आणि स्वतःला दिलेलं चॅलेंज, हे चॅलेंज एक्सेप्ट जी आहे ना माझी ताकद. आता मी तुम्हाला चॅलेंज देते. बोला. आता माझं इंग्लिशमध्ये करून दाखवा. इंग्लिशमध्ये? हां. ठीक आहे, करूया प्रयत्न आपण. कारण मला स्वतःला असं वाटतं की इंग्लिश कशी अशी सरळसोट असतात, मराठीत कसं त्याला असं थोडंसं एक माझी एक म्हणजे विचार करण्याची पद्धत अशी आहे की मराठी लेटर्समध्ये गणपती जास्त छान दिसतो. हे माझं पर्सनल मत आहे इंग्लिशमध्ये पेक्षा. आणि ते खेळताना जी मजा आहे अक्षरांची, कारण मराठी अक्षरं जी वळतात ना ज्या प्रकारे, त्याला वळण तो जो आहे. फ्लो आहे ती मजा इंग्लिशमध्ये नाही. पण मी प्रयत्न करतो त्या गोष्टीसाठी. आता काही लेटर्स आहेत ते पटकन कळणार पण नाही किंवा काय होईल माहीत नाही. लपवून काय हो, म्हणजे इंग्लिशचा तो एक प्रकार आहे की कसं करणार. तुझं लोकांना समजावं लागतं की बाबा इंग्लिशमध्ये तेवढी मजा नाही आहे जेवढी मराठीत आहे. पण काही लोक विचारतात की मला इंग्लिशच पाहिजे, आपण करूया ना प्लीज सर, ॲडजस्ट करा ना. आता काही गुजरात्यांची डिमांड वाढली तर ते करतात. गुजराती लोक पण खूप, त्यांना ते समजावं, पण त्या गुजरातीचे लेटर्स खूप वेगवेगळे असतात. सो ते मला स्पेलिंग बघावी लागते कंपल्सरी की कशी आहे. 2-2 तास एकदा मी पहिले बघतो. त्या लिपीला पण एक फ्लो आहे ना, तो फ्लो वेगळा आहे त्याच्यामुळे. पण मला हे आवडलं. म्हणजे हे तुम्ही करता करता मी असं प्रेक्षकांना, ओ माय गॉड, बघू. ओके, हा एम आहे. एका कानामध्ये ए आहे, एका कानामध्ये सांगा ना. ओके, सो तो जो एम मध्ये हा एम आहे, बरोबर. एम नंतर ए झाला. ए हा कान आहे इकडचा. वरचा जो आहे तो डावा कान आहे. एन काढलाय बघा. ओ हा एन आहे तो दुसरा कान आहे, बरोबर. खाली तुमचं जो जे मध्ये ते पोट आलं, पोटाचा इकडचा जे. त्याच्यानंतर पायामध्ये आय आहे, मध्ये आर आहे आणि परत शेवटला आय. तुमची स्पेलिंग कम्प्लीट झाली. वाव, आणि ते तितकंच सुंदर दिसतंय. अमेझिंग. म्हणजे मला तर असं वाटतं की सर्व काहीच्या प्रेक्षकांनी हे एकदा बघितलं ना, सगळ्या आपल्या फॅन्सनी, मी त्यांना सांगेन की प्रत्येकाने कोणाला आपण काहीतरी गिफ्ट देतो ना, तरी नक्की दिलं पाहिजे. आता एक गिफ्ट म्हणून एक सांगतो तुम्हाला. लोक असं म्हणतात की तू आर्टचे पैसे घेतोस, सोशल वर्क कधी करणार. तर एक सोशल वर्क म्हणून मी आठवण म्हणून सांगतो. एक आत्ता रिसेंटली घडलेली आहे. गणपतीचं मंडळ आहे, त्या मंडळासाठी एक ब्लड डोनेशन कॅम्प होतं. सो मी तिकडे माझा मित्र आहे, तर त्याला मी एक सांगितलं की माझ्या डोक्यात एक कल्पना आहे जी मला खूप वर्ष करायची इच्छा खूप आहे.
काय? म्हटलं तुम्ही ब्लड डोनेशनला काय देता? एखादं गोष्ट देता. म्हटलं एवढं जर मोठं तो दान करतोय, रक्तदान हे श्रेष्ठदान आपण म्हणतो. त्याला त्याच्या नावातला गणपती दिला तर? म्हटलं कशाला? म्हटलं अरे तुझं गणपती मंडळ आहे ना, तू त्यांच्या नावाचा गणपती दे. आयडिया चांगली आहे. म्हटलं तुला पैसे काय द्यायचेत काय? म्हटलं मला फक्त मटेरियल कॉस्ट दे पेपर प्रिंटिंगसाठी, पण करूया. सकाळी 9 तो बोलला ठीक आहे डन. म्हटलं बघा लक्षात ठेव. आणि तो मला बोलतोय की लोक खूप येतात माझ्याकडे ब्लड डोनेशन कॅम्पसाठी. म्हटलं येऊ दे ना, तुला चॅलेंज बघायचं आहे माझा, मी नॉनस्टॉप बसू शकतो. म्हटलं सकाळी 9 ते दुपारी 3:30 450 पेपर संपले आणि मी न बापरे. पाणी पिता, म्हणजे पाण्याचा एक घोट फक्त मध्ये प्यायलो ब्रेक म्हणून, आणि माझा घसा पूर्ण सुकत चाललेला. तर ते कॉन्स्टंटली मी ते 450 बनवत बसलो. हा मोठा विक्रमच आहे. ह्याच्यावर 550 केले डोंबिवलीत कुठे फंक्शनमध्ये का? मागी गणपतीच्या वेळेला. मी म्हटलं ना चॅलेंज देणं स्वतःला हे माझं मेन काम. मला आता असं वाटतं की मी आता कधीही कोणाकडे जाणार ना तर मी गिफ्ट म्हणून नक्की. देणार. म्हणजे पण मग माझं तुम्हाला ऑर्डर किती आधी द्यायला लागते? एक दिवस तुम्ही असं सांगाल मला, काय काय वेळेला तर असं पण होतं की आपण म्हणतो ना की मला एक दिवसच, म्हणजे सकाळी मला 8 पाहिजे आणि अर्ध्या रात्री सांगितलं. हां. ते पण होतं. दुपारी 8 पाहिजे, त्याच्या 2 तास अगोदर सांगितलं दादा पाहिजे, मी येऊन घेतो पण तू दे मला करून, तुझ्याच हातून पाहिजे. आणि चुकून जर मी बाहेर असलो तर काय होईल? सो ते बाहेरचं काम टाकून मला घरी येऊन ते करावं लागतं, कारण माझ्या पीसीवरती ते ॲड बनतं. कुठल्याही परिस्थितीत मला ते घरी जाऊन करणं आणि त्या क्लायंटची रिक्वायरमेंट पूर्ण करणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे, कारण त्यांच्याशी मला प्रामाणिक राहायचं आहे. त्याला नाराज करून मला चालणार नाही. चुकून तो नाराज झाला, जर माझ्यावरती काय झालं तर पुढे या कलेचं काय होईल? कला जोपासणं, त्याच्याशी प्रामाणिक राहणं हे मेन आहे ना, कारण या कलेमुळे आज मला नाव मिळालं. पण ह्याच्यामध्ये तुम्ही थोडी काही टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस केली का? कारण सध्या टेक्नॉलॉजीचा जमाना आहे. म्हणजे अमेरिकेतनं कोणीतरी, कारण आता हे आपला जो प्रेक्षक वर्ग आहे कुठूनही तुमच्याकडे येईल. मग तुम्ही एखाद्या अमेरिकेहून ऑर्डर आली आहे किंवा असं काही केलंय का याचं? अमेरिकेची ऑर्डर म्हणजे आता जेव्हा माझी सुरुवातीला ओळख होती, एक मित्र होता डान्सर अक्षय भोसले म्हणून, त्याने स्वित्झर्लंडला वगैरे आर्ट पाठवलेत, न्यूझीलंडला गेलेत. वाईफच्या बाजूला राहणारे होते, त्यांनी एक अमेरिकेचं आर्ट पाठवलं होतं. 4-4 म्हणजे 4-4 नावाचा गणपती होता तो. आणि एक डोकं एक शक्कल लढवली की आपल्या जे आर्ट आहे त्याचं एक ॲप्लिकेशन असावं. म्हटलं कशाला, काय करणार? लोकांपर्यंत तुला पोचता येईल. एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी पण आहे ही, लोकांपर्यंत पोचतात. आणि इंग्लिशचं जे आहे ना, त्याच्यामध्ये आम्ही एक तो प्रकार आणलेला की मग त्या ॲप्लिकेशन ऑल ओव्हर इंडिया 10 लाख डाउनलोड होते. 10 लाख 10 लाख त्या ॲपचे? त्या ॲप्लिकेशनचे. आणि जेव्हा कोविड आलं, तोच एक कालांतराने त्या गोष्टीमध्ये मला तो खंड पाडावा लागला. मग ते ॲप्लिकेशन बंद झालं, कारण त्याचं सर्व्हरचं मेंटेनन्स होतं, पैशाचा इश्यू आला. कोविडमध्ये काहीच काम नाही, कसं करणार? कारण माझा पोट आहे जे हा कलेवरच आहे, मी दुसरं काहीच काम नाही करत. जे आहे ते या कलेमधनं मला मिळतं थोडेफार का, त्याच्याने माझं घर चालतं. सो ते मगाशी सांगितलं की आईला रिक्वेस्ट करणं की या कलेवर मी कसं जगवू शकतो, घर कसं सांभाळू शकतो, तो एक प्रकार आहे. आणि मग मग आता तेव्हा ॲपचं काय झालं त्या? ते ॲप बंद झालं ते परत कालांतराने. नाही करणार? इच्छा खूप आहे, लोक अजून पण मागणी करतात. आता एक 2-3 दिवसापूर्वी मला मेसेज आला की सर ॲप्लिकेशनचं काय झालं? म्हटलं प्रयत्न करतोय, जर त्याची इच्छा असेल तर परत येईल. आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये काही टेक्नॉलॉजिकल पार्ट पण होता की तुम्ही तो ॲपवरती तुम्ही जर चुकीची स्पेलिंग जरी टाकली, तुम्ही जी स्पेलिंग टाकली त्या नावाचा गणपती तो इंग्लिशमध्ये तुम्हाला मिळणार. आणि जे मराठी होते ते मी अपलोड करून ठेवलेले होते. तुम्ही नावाची स्पेलिंग टाकली की ते तुम्हाला येणार. पण त्याचं तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला त्याचे काही पे करावे लागतात, किंवा ती ऑर्डर येते हां, आमच्याकडे. कळलं. हां. मग इंग्लिश, मग त्याचं करायचं काय? लोकांना फ्री ऑफ कॉस्ट द्यायचं पण नाही आहे, हां. मग करणार कसं? मग त्याचं स्क्रीनशॉट आम्ही बंद करून ठेवलेलं, ते कोडिंग करून ठेवलेलं. कोडिंग करून ठेवलेलं. तो शुभम म्हणून एक माझा मित्र आहे, शुभम हिरवे आणि संकेत, त्या दोघांनी ते शक्कल लढवले की अभि आपल्याला असं करावं लागेल. आणि त्या ॲपच्या थ्रू आहे ना, मी मुंबईत बसून दिल्लीमधला इव्हेंट सांभाळला आहे. दिल्लीमध्ये बँक्स होत्या, त्या बँक्समध्ये काही इव्हेंट्स चालायचे फादर्स डेच्या निमित्ताने किंवा समथिंग, दिवाळी इव्हेंट्स, गणपती इव्हेंट. सो इथे बसून तो सर्व्हर जनरेट करून आम्ही तिकडे दिल्लीत बसून ते आर्ट दिलेत. मुंबईत आम्ही आहे, दिल्लीमध्ये काही माणसं बसली आहेत त्यांच्या कंपनीशी, त्यांना फक्त सर्व्हर जनरेट करून दिलं, तुम्ही स्पेलिंग टाका तुम्हाला तुमचं नाव मिळेल. एवढ्या टेक्निकल पार्ट पण बघितलेत. पण मी एक सांगतो, ह्याच्यात आम्ही बनवलं आहे, बरोबर आहे, पण जे समोरासमोर काढणं तो जो प्रकार आहे ना, ते आत्ता जी टेक्नॉलॉजी आहे, AI जे काय म्हणतात, हां, तेच. नाही तेवढी मजा. एआयला जर मी असं सांगितलं ChatGPTला तर ते करून नाही बघा, बनवू नाही मिळू शकत. शकत. कारण मी माणूस आहे ना, मी काढल्याशिवाय ते तुम्हाला बनणार कसं?
माझ्या शक्तीने ते लढलेलं आहे ना, माझ्या कलेने किंवा माझ्या माइंडने ते आलेलं आहे. जर हा एम इकडे नसेल, हा एम दुसरीकडे असेल तर ज्या आर्टमध्ये मी काढलेला तो वेगळं पण असू शकतं. आता ए आयमध्ये मध्ये मी बघितलेलं की ते गिबली वगैरे समथिंग जे गिबली, काय हां, होतं, हां. तर त्याच्यामध्ये जो एक इन्सिडन्स आहे, मी गंमत म्हणून तो गमतीचाच भाग आहे ॲक्च्युली. मी तेवढा सिरियसली नाही घेतलं. लोकांनी बघितलं ट्रेंड करून, अरे नवीन ट्रेंड नवीन, लोक ट्रेंडला लय भुरळ जातात. माझं म्हणणं काय की ॲप्लिकेशन पण माणूसच बनवतोय, टेक्नॉलॉजी पण माणूसच आणतोय. माणसाच्यातली कला घ्या ना, टेक्नॉलॉजीच्या मागे का पडतं? त्या माणसाला पण कमवू दे थोडंसं, हं. त्याच्या कलेची किंमत त्याला द्या. टेक्नॉलॉजीकडे किती दिवस फ्री ऑफ कॉस्ट किती घेणार? माझं म्हणणं प्रत्येकाचा उदरनिर्वाह आहे ना, ज्या कलेवर त्याचं पोट आहे त्याचं काय. नाही, पण मला असं वाटतं तेच असं नाही, पण एक AI वेगळं, पण तुम्ही जेव्हा समोरच्या व्यक्तीशी बसून काढता, त्याच्यामध्ये तुमची एनर्जी जाते ना. एनर्जी जाते. एनर्जी म्हणजे एनर्जी, तुमचं इन्फ्यूज माइंड, करता. एक्झॅक्टली. तुमचं शार्पनेस, त्या गोष्टीचं ते ते जे ॲटमॉस्फिअर असतं, आजूबाजूला काय करता येईल. आता हे तर मी तुम्हाला खूप सिम्पल दाखवलं आहे. ह्याच्यात डेकोरेटिव्ह काम खूप असतं. जर मी अजून टाईम घेऊन केलं, प्रत्येक गोष्ट अजून आता आपलं दाखवायचं म्हणून मी तुम्हाला पटकन हो, दाखवलं. बरोबर आहे. पण जर मी ह्याचा डिजिटलमध्ये करायचं झालं तर माझ्याकडे खूप प्रकार आहेत ना, व्हरायटी ऑफ आहेत. ह्याला मी वेगवेगळ्या प्रकारे दाखवू शकतो. नाही, कसं आहे की ते म्हटलं तर गणपती ॲब्स्ट्रॅक्ट आहे, पण त्याचे एवढे विविध प्रकार आहेत. त्यामुळे तो मूर्त स्वरूपात काही सेकंदात आणणं, ही तुमची कला आहे आणि ती कला AIने रेप्लिकेट करू शकणार. कधीच नाही. असंख्य आर्टिस्ट म्हणजे जर माझं तेच म्हणणं आहे की एखादं ॲप्लिकेशन येतं किंवा एखादी गोष्ट येते. आता ग्राफिक्सवाल्यांचे पण तेच प्रॉब्लेम चालू झालेत की त्यांची कामं आता त्यांच्या पोटावरती पाय आलाय. ते जे म्हणणं आहे माझं की कलाकारांच्या पोटावरती पाय हे असे ॲप्लिकेशन येऊन होतच राहणार ना. कलाकाराला कलाकाराचं महत्त्व द्या बरोबर आहे. असं. आणि मग आता नावाचा एक म्हणजे गंमत म्हणून सांगतो, 108 जी गणपतीची नावं आहेत त्याचं एक मी बुक बनवलं आहे. याने नाही 108 गणपतीची वेगवेगळी नावं आहेत. हं. ते वेगवेगळी नावं मी गेल्या 2 वर्षाच्या अगोदर गणपती होते ना, तेव्हा मी ते 108 दिवस असताना एक एक नाव अपलोड करायचो. जी स्कंद पूर्वज आहे, गणाधीश आहे, तिची प्रत्येक 108 नावं आहेत टोटल. ती मी एक बनवली होती बुक आणि ती एका एक्झिबिशनला मी एक मूर्तिकार आहे संदेश नारकर, त्यांना ते दाखवलं होतं. तर ते लोकांना आवडलं की रे हा प्रयत्न पण काहीतरी वेगळा आहे. आणि पुढे 1008 नावं आहेत गणपतीची. ती कधी करेन मला माहीत नाही, पण ती होणार. आणि ती नावं अशी नाही आहेत की साधीसुधी आहेत. 11 अक्षरी नावं आहेत ती. एक नाव 11 अक्षरी आहे, जे मी बघितली आहेत. सो त्याला मी करायचं असेल तर मला खूप टाईम घेऊन ते करावं लागणार त्या गोष्टीसाठी. हे या एकाच साईजमध्ये तुम्ही करता, मोठं किंवा छोटं नाही. हा A4 साईज आहे, हा स्टँडर्ड पेपर असतो आपला. आणि एक असतो तो A3 असतो. काही लोकांचा अजून वेगळा डिमांड पण आहे की मला कॅनव्हासवरती दे. मग नाही करत. करतो. अच्छा. कॅनव्हासवरती पण प्रिंटिंग होतं. मी प्रिंटिंगला जास्त प्रिफरेबल ठेवतो कारण माझं आर्ट डिजिटल आहे. मी डायरेक्ट कॅनव्हासवरती केलं नाही कधी. ती पण एक मागणी आली आता. आता जे बारसं वगैरेचे फंक्शन होतात त्याच्यामध्ये नवीन टेक्निक चालू झाली की नाव कॅनव्हासवरती पेंट करा. रिव्हील. तो हा एक प्रकार आहे, तुम्ही करू शकता. तो मला ट्राय करून बघायचा आहे. एवढ्या 4 लोकांसमोर ते जर करणं, ते सौभाग्य मिळालं तर अजून काय. मध्ये काही टाईमनुसार ते मिळालं नाही मला करायला, पण तो आहे माझ्या डोक्यात प्लॅन. नाही, नक्की ही कला वेगळी आहे आणि त्याच्यात तुम्ही सतत जे नाविन्य आणताय ना, हो. त्यामुळे ते खूप नवीन छान म्हणजे होईल. स्वतःला ते पाहिजेच ना, की लोकांना किती तेच देणार. नवीन काहीतरी दिलंच पाहिजे ना. मग असं कधी झालंय का की कोणीतरी म्हणालं की नाही गणपती नाही, आता दुसरं कुठलं तरी देवाचं बनवा? आले झालंय ना? म्हणजे खूप बरोबर आहे, रिक्वेस्ट माझ्या आहेत. मनातले प्रश्न. खूप रिक्वेस्ट आहेत. मग तुम्ही नाही काढत? नाही, मी सांगताना असं सांगतो की माझं गणपतीचं प्रेम हे वेगळं आहे. मी प्रयत्न गणपतीचाच केला. मला दुसऱ्या देवांकरण करायची इच्छा होत का नाही किंवा नाही करायचं असातला भाग पण नाही आहे. ज्या आर्टमुळे मला जे मिळालं ना, ह्याला मी सोडू नाही शकत. आणि त्याच्यामध्ये जर काही चुकीचं झालं तर त्याला जबाबदार कोण? गणपतीचं आर्ट करायला मला 13 वर्ष गेली. चुकून जर मी एका दुसऱ्या देवाचं करायला गेलो आणि ते देव खूप कडक असतील, गणपती पण कडकच आहे की, पण हे करताना मी त्याचं पावित्र्य पण सांभाळतो ना. माझं म्हणणं ते आहे. ते सांगितलं शंकराचं आलेलं, साईबाबांचं आलेलं, पण म्हटलं नाही. आणि गणपतीचं जे बॉडी स्ट्रक्चर आहे ना, व्हर्सॅटाईल फॉर्म आहे तो. मी म्हटलं ना, अथांग आहे तो. कसाही कुठेही वळतो. आणि जे अक्षर आपली अक्षर आहेत, मराठी अक्षर लेटर्स आहे, त्याला वळण कसंही द्या, तो कसेही वळतात. कॅलिग्राफीचा जो प्रकार आहे, कॅलिग्राफीमधला हा फ्री हँडचा प्रकार आहे. तर तुम्हाला तो जो फ्लो आहे, ते वळण आहे, गणपतीचे पाय कसे गुटगुटीत आहेत, पोट मोठं आहे,
चेहऱ्याचा भाग वेगळा असतो, हत्तीचा शेप आहे, कसा मॅनेज होऊ शकतं? ते बाकीच्या ह्याच्यात नाही ना, बाकीचं सगळं स्ट्रेट आहे, माणसाचं स्ट्रक्चर आहे. तो एक प्रकार आहे. उगाच तिथे शब्दांची गर्दी करून ते आर्ट करण्यात ती मजा नाही ना. तुम्हाला स्वतःला पण आतून काहीतरी वाटलं पाहिजे, फील झालं पाहिजे, की रे नाही हे करून काहीतरी मजा येते मला. स्वतःला जो आनंद तो मिळाला पाहिजे. असं कधी एखादं कठीण नाव किंवा शब्द आलाय समोर की थोडंसं डिफिकल्ट गेलं काढायला? कठीण असं नाही, पण हां, चॅलेंजिंग नावं खूप दिली मला लोकांनी. म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं, की 4 नावाचा गणपती, 5 नावाचा. एक गणपतीची आपली अष्टनायक आहेत. त्या अष्टनायकचे 8 गणपती घेऊन मी एक गणपती केला होता. तो अष्टनायकच्या ह्याच्यात दिलेला. सगळ्या मंदिरामध्ये तो गणपती म्हणजे फ्रेम दिलेली. आणि काही 11 नावाचे गणपती पण केलेले एकत्रवाले. कठीण असं नाही, कारण ती सवय झाली आहे ना आता हँडला. तो जो एक टायमर असतो तुम्हाला माहिती आहे की या टायमिंगमध्ये हे बसवायचं आहे. लोकांच्या समोर पण करताना ते बसवायचं आहे आणि डिजिटलमध्ये माझ्याकडे वेळ असतो. त्यामुळे टाईम घेऊन करतो मी. होतं ते 5-7 मिनिटातच. लोकांना सांगताना मला माहिती आहे की ते किती वेळात झालंय. एखादं अक्षर त्यातलं सगळ्यात म्हणजे एका अक्षरावरनं पण तुम्ही बनवू शकता. फक्त काय नाव पाहिजे असं नाही. मग त्यातलं सगळ्यात असं अक्षर कुठलं की जे जे अक्षर कठीण आहे? असं बघायला गेलं तर कठीण असं नाहीये, कारण ती सवय Challenging. झालेली आहे ना हां. आता. जर मी अर्ली स्टेजेसला असतो तर मी सांगितलं की तो क्ष म्हणून एक लेटर आहे. क्ष मी म्हणणार होते, क्ष कठीण आहे का? क्ष कठीण असं नाही, पण त्याच्यामध्ये तुम्ही जास्त शोधू नाही Challenging आहे. शकत. हां. त्याच्यात एकच पार्ट आहे जो पटकन दिसून येतो, जो दाताचा पार्ट होऊ शकतो. हां. तो जो तयार होतो जेव्हा लेटर, तेव्हा तो दाताचा पार्ट तिथून तो तुम्हाला गणपती कळता आला पाहिजे. मी हां. मगाशी म्हटलं ना की गणपती तुमचं बघण्याची पॉवर. तुम्ही कुठे कुठे गणपतीला मूर्तीत कसं शोधता, मूर्तीचे फ्लो. कारण गणपतीच्या मूर्त्या हाच तुमचा मेन ऑब्झर्वेशनचा पार्ट आहे. त्या मूर्त्या जसं तुम्ही ऑब्झर्व करणार तसे तुमची अक्षर तुम्हाला दिसतात. असं कधी केलंय का गणपती किंवा असं काही? नाही, तसं नाही प्रयत्न. असं करतात ना हल्ली त्याच्यातला एकात एक असं त्याच अक्षरांमध्ये वगैरे असं कधी केलंय का? लपवलेले तुम्हाला मगाशी सांगितलं. शब्द शब्द अक्षर लपवा, लपवलेत. तो एक प्रकार आहे. तर बरेचसे थीमवाले आहेत ते करतो. लोकांच्या अजून डिमांड आहेत. सनबोर्डवरती आता प्रिंटिंग करून तो MDF मध्ये कटआउट मूर्तीचा शेपमध्ये, ते एक नवीन प्रयत्न चालू आहे. कॅनव्हासचा प्रयत्न चालू आहे. कॉफी मगवरती मी केलेत प्रिंटिंग करून लोकांना रिटर्न गिफ्टसाठी. बॅच होते ते बॅचेस केले. मी लोकांना नवीन नवीन द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करतो, जेणेकरून लोक नाराज नको व्हायला. आणि मग पुढे जाऊन आता तुम्ही कलाकार आहात, त्यामुळे ही कला जी व्यक्त होते ती वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे होते. तर पुढे जाऊन आणखीन काहीतरी असं वेगळं काही करायचं असं स्वप्न आहे का? म्हणजे खूपच वेगळं. म्हणजे तुम्ही ना एक स्वतः हे केलेला असा एक सदरा बघितलेला जिथे असं गणपतीचं होतं आणि असं हां, थोडंसं प्रिंट ते केलेलं. आहे. म्हणजे आता टेक्स्टाईलमध्ये टेक्स्टाईलमध्ये. कारण की ते रेप्लिकेट करतायत असं काय टी आहे का शर्टचं पुढे? प्रिंटिंगचं आपण केलं होतं सुरुवातीला. हां. आता माझ्या डोक्यात आहे की कुर्त्यावरचे डिझायनिंग काही विशिष्ट थीमला घेऊन. आणि एक स्वप्न आहे जे ह्या आर्टमधनं मला करायचा प्रयत्न आहे, की ते आता जे मी म्हटलं मगाशी की मी गणपतीच्या मूर्त्या बघून मोठा झालो. इमॅजिन करा फक्त, जस्ट एक इमॅजिन. ह्या आर्टची मूर्ती झाली तर कशी दिसेल? सिंगल टोनमध्ये एका आर्टची मूर्ती झाली, मातीची मूर्ती किंवा फायबरची मूर्ती. हे माझं मोठं स्वप्न आहे. पण ते येईल म्हणजे ते खूप कठीण आहे. मी एक कठीण आहे पण प्रयत्न एक केला वारसा आहे होता. ना तुम्हाला, म्हणजे हां. येईल ते. तो आहे प्रयत्न, पण त्याचा जो आता आजोबांचा जो काळ होता तो वेगळा होता. आता टेक्नॉलॉजी वाढली आहे, फायबर आलं आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, POP आहे, शाडूची माती आहे. पण ते करणं त्याची प्रोसेस खूप लेंदी आहे. सो ते आणि त्या प्रत्येकाचं कारण लेटेस्ट आणि पर्सनलाइज कस्टमाइज्ड आहे. हां, माझा म्हणण्याचा उद्देश तोच आहे की ते कस्टमाइज आहे. प्रत्येक कस्टमाइज आर्ट आणि त्याची मूर्ती बनायला किती वेळ लागेल, तो एक पार्ट आहे. ते ज्याशी मी इझी करीन ना, ते पहिलं प्रोडक्ट इथे असेल. आय मस्त. शुअर दॅट. खूप छान. असं सगळं आहे. म्हणजे आता बघू, ते एक मोठं स्वप्न आहे माझं करायचं. नाही होईल तुमचं मध्ये एकदा स्वप्न केलेला होईल. मी प्रयत्न तो मूर्ती हो का? करायचा या आर्टचा. हां. एक नाव बनवलेलं, त्याची मूर्ती ट्राय केली पण ती तुटली नाही, क्रॅक वगैरे क्रॅक गेली गेली. समथिंग. हां. म्हटलं नाही, हे सक्सेस नाही होते, घाई नको करूया, थोडा वेळ घ्या, अजून काहीतरी पार्ट काढूया याच्यात आपण. जेव्हा बाप्पाची कृपा होईल इच्छा असेल तो स्वतः तेव्हा करून घेतो इच्छा तो होईल बरोबर. तेव्हाच. बरोबर आहे. आता आपण जरा रॅपिड फायर सिम्पल आहे. असा कुठला रंग आहे की जो बाप्पाला साजेसा वाटतो? येलो, पिवळं पितांबर. लाडू की मोदक? मोदक ऑलवेज. सगळ्यात आवडती तुमची बाप्पाची मूर्ती कुठली? माझी घरची की बाहेरची कुठची, म्हणजे मंडळांची वगैरे? कुठली? मुंबईचा राजा, गणेश गल्ली, 2010. म्हणजे लालबागचा राजा? गणेश गल्ली.
अच्छा. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली, मुंबईचा राजा. 2010ची मूर्ती आहे, उंदराच्या रथावरची. एखादं नाव जे काढायचं स्वप्न अजून अर्धवट राहिलंय. बाळासाहेब ठाकरे. डिजिटल आर्ट की पेपर पेन जास्त काय जवळचं वाटतं? सवय डिजिटलची जास्त आहे, पण पेपर पेनची मजा येते डिजिटलमध्ये पण आहे. दोन्ही जवळचेच आहेत. दोघांनी भरभरून प्रेम दिलंय. लालबागचा राजा की चिंचपोकळीचा चिंतामणी? लालबागचा राजा. अष्टविनायकांपैकी तुमचे आवडते 3 गणपती कुठले? 3 असं नाही सांगता येणार, पण त्यातलं एक वैशिष्ट्य सांगतो पटकन. अष्टनायकमधला जो पालीचा बल्लाळेश्वर आहे, माझा जो ॲप्लिकेशनचा लोगो होता त्याच्यामध्ये पालीचा बल्लाळेश्वरची एक ठेवण ठेवलेली मी. तर तिथे एक जास्त विशेष प्रेम आहे. आता तुम्ही जे म्हणालात की तुम्ही ते चलचित्र करता किंवा डेकोरेशन, तुम्हाला एकदा बक्षीस पण मिळालं. तर यावर्षी तुमची काय थीम आहे? जसं आम्ही सांगितलं की 1970 पासून गणपती बसतो. 2006ला आम्ही पहिलं चलचित्र केलं. नवीन नवीन सामाजिक विषय आपल्या लोकांसमोर मांडणं हे आपल्या घरगुती गणपतींचं पण एक प्राथमिक कर्तव्य पाहिजे असं मला वाटतं. कारण आजच्या तारखेला सामाजिक देखावे बंद झालेत. आणि आत्ता जो आपल्या परिसरात जो एक करंटली विषय आहे अभिजात मराठी, सो जो दर्जा मिळाला, पण त्याचा उपभोग मराठी माणूस किती घेतोय, किती हा विषय लोकांपर्यंत कसा पोचवायचा आहे, तर थोडेसे कान पिळायचा एक प्रयत्न आम्ही करतोय. हां, बघू कसं बाप्पा यश देतो याच्यात. चालेल. आता बघायला मिळेल आम्हाला गणपतीमध्ये, नाही का? टोटल म्हणजे आमचा रेकॉर्ड होता 24 लाईटचा. यावर्षी 24चे जवळजवळ 26 ते 28 लाईट एका घरात 10x10च्या एका टेबलावरती ते लाईट्सचं ऑपरेटिंग मला बसून करायचं आहे तिथे त्या अंधाराच्या ह्याच्यात. म्हणजे जसं सार्वजनिकला तुम्ही बघता चलचित्र देखावे, मुव्हिंग नसतं, पण व्हॉइस रेकॉर्डिंग आणि ते लाईट्सची जी मजा आहे खेळण्याची सब्जेक्ट वाईज, ते बघण्याची जी मजा आहे ना त्या घरात, ती खूप वेगळी आहे. ती बघायला नक्की या. नक्की. तुम्ही आज इकडे आलात अभिषेकजी आणि इतकं सुंदर काय काय सांगितलं आणि इतकं सुंदर आम्हाला काढून दाखवलं लाईव्ह, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सो तुम्ही आता मला जसं बोलवलं, हा प्लॅटफॉर्म दिला, तर माझी जी कुठे मी जातो पहिल्यांदा, तिथे मी रिकाम्या हाताने कधीच नाही गेलो. सो एक छोटीशी भेट आहे ती तुमच्याकडं आणलेली आहे मी. गिफ्ट आम्हाला फार हां, आवडते. कुठेच नाही असं होऊ शकत. आता आपलं जे पॉडकास्टचं नाव आहे सर्व काही, त्या नावातला हा एक विशिष्ट गणपती आहे. ओ माय गॉड, दाखवा. प्रतिम झालाय. आता तो थीम आर्ट जो मी प्रकार तुम्हाला समजवला, हो. तो ह्याच्यात तो माईक आहे, तिथे तो उंदीर पुट केलाय. ह्याच्यात छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ही आहे डिजिटलची मजा. अप्रतिम आहे. आणि त्यात तुम्ही बरोबर ते हां, सर्व काही मध्ये तो सर्वचा जो वरचा जो हे आहे रफार आहे, तर रफारचा जानवं म्हणून वापर केलेला आहे. गणपतीचं ते जानवं असतं. तर छोट्या छोट्या एलिमेंट्स असतात, त्या एलिमेंट्सची जी मजा आहे ना मराठी अप्रतिम अक्षरातला, आहे. अप्रतिम. खूपच सुंदर आहे. ही गिफ्ट फार आवडलेली आहे. खूप छान आहे. आणि आता तुम्ही आता हे आपण काय म्हणतो, आई माझी नर्स होती, तुम्ही डॉक्टर आहात. तो डॉक्टरचं नाही, पण तुम्ही आता हे पॉडकास्ट करता, होस्ट करता, तर तुमच्यासाठी पण एक छोटंसं भेट आहे. ह्याचाही तुम्ही स्वीकार हो. करावा. आणि दोन्हीची तुम्ही थीम तीच ठेवली आहे. कारण ही थीम तीच आहे ना, पॉडकास्ट आणि तो जो माईकचा जो मेन ग्लो आहे तो दिसलाच पाहिजे ह्याच्यात. खूपच सुंदर आहे. त्याच्यात मोरपंख वगैरे वापरलाय, मुकुट आहे, हे वेगवेगळ्या प्रकारे. हो, हे मोरपंख इथे. तर त्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना, त्या डिजिटल आर्टमध्ये जास्त उठून दिसतात प्रिंटिंग केल्यावरती. जे लाईव्ह आर्ट आणि हा जो फरक आहे, आता तुम्ही हा दोघातला फरक तुम्हाला समजून येईल की किती फरक येतो. आतमध्ये कलर्स आहेत, त्याचा ग्रेडियंट आहे, शेडिंग आहेत, हे जे शेले आहेत, हे शेले पण मी कधी कधी ड्रॉ करतो, कधी कधी बनवतो. हो. हे एवढं इझी नाहीये हे किती वेळ लागलाय बनवायला. करायला? ह्याला गेलीत हार्डली 5 ते 7 मिनटं. पण ह्याच्या मागची जी प्रोसेस आहे, ज्या 13 वर्षामध्ये जे शोधून काढणं, हात बनवून ठेवले, हे जे हात आहेत ह्यांच्या फाईल्स आहेत, ह्या फाईल्स फक्त मी ठेवल्यात, त्या पण बनवल्याच होत आहेत. असं आणि इंटरनेटवरनं रेफरन्सेस शोधणं, मग त्याचे बनवणं की ह्याचं हे कसं करू शकतो. काही हात वेगळे आहेत, परशू आहे, काही हातामध्ये कमळ आहे. खूपच सुंदर अजून आहे. नवीन नवीन प्रयत्न चालू आहेत माझे. बेस्ट गेस्ट एव्हर ऑन सर्व काही. थँक्यू.
लाईव्ह आर्ट पण मिळालं आणि हे इतकं सुंदर आहे. आता आम्ही आमच्या स्टुडिओच्या बाहेर हे लावणार आहोत नक्की सर्व नक्की काहीचं, किंवा आतमध्ये लावायला हवं गणपती ना एंट्रन्सला, असं मस्त ते वाटतंय. अतिशय सुंदर आहे. पुन्हा एकदा खूप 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 थँक्यू फॉर धन्यवाद. दिस गिफ्ट वन्स अगेन. मस्त आहे, मला खूपच आवडलं, असं बघत राहावं असं वाटतंय है ना. छान, मस्त आहे. तर प्रेक्षक आजचा एपिसोड वेगळा होता आणि मजा आली मला खूप, कारण हे नवीन होतं आर्ट माझ्यासाठी आणि मला गिफ्ट पण मिळाली, त्यामुळे जास्तच मजा आली. हा एपिसोड तुम्हाला सगळ्यांना आवडला असेलच. माझी अशी एक रिक्वेस्ट आहे की इतकं सुंदर त्यांचं आर्ट आहे आणि इतकं इझिली अवेलेबल आहे की आपण ह्या कलेचा प्रसार व्हावा म्हणून मला असं वाटतं आपण जास्तीत जास्त लोकांनी, आपण इतक्या काही गिफ्ट देत असतो तेव्हा नक्कीच त्यांना आपण कॉन्टॅक्ट करावा. ओके. त्यांचा नंबर आपण देऊच आणि आपण त्यांच्याकडनं असंच जसं त्यांनी सांगितलं बारशाला, वाढदिवसाला, लग्नाला असं बोलवून त्यांच्याकडनं आपण हे करून घ्यावं. कलेचं कौतुक आणि हे मराठीत जे करतायत ते आपणच करायला हवं, नाही का. हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांशी शेअर करा, लाईक करा आणि सर्व काहीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गेस्ट बरोबर, असाच एखादा सुंदर विषय घेऊन सर्व काहीमध्ये.